कनेक्टिव्हिटी आपण क्लासची सुरुवात करतोय. प्रार्थना करूया. आपण क्लासची सुरुवात करूया. तुमचा आवाज येत नाही. सर्वांना आवाज येतो ना माझा? सगळ्यांनी आपलं इंटरनेट कनेक्शन चेक करूया. ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं तस्मै श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदामह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणरघुनाथान्वितं तं सजीवम् साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं राधा कृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्णकरुणा सिन्धो दीनबन्धो तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी शुभानुसुते वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव कृष्ण कृष्णाय श्रीमते नमस्ते मॅडम तुमचा आवाज येत नाही. आवाज नाही येते माझा? नाही मॅडम, मलाही नाही येते तुमचा आवाज अजिबात. व्हिडिओ ऑफ ठेवते. आता येतो माझा आवाज? सर्वांना ऐकू येतोय? येतो पण ब्रेक होतोय. आता येतोय सर्वांना? हो, आता येतोय. हा ठीक आहे. मी गरजेनुसार व्हिडिओ ऑन ऑफ ठेवते. आणखी जर आवाज कमी आला तर आता जसं सांगितलं सर्वांनी तसं सांगूया. आपण सुरुवात करूया. आपण ह्या लीला अभ्यासल्या होत्या की मथुरेला जायला निघतात कृष्ण, तेव्हा काय घडतं किंवा अक्रूरांना कसं दर्शन घडतं हे अभ्यासलं होतं. पुढे जाऊन मग त्याच्या पुढची स्लाइड घेऊया. त्याच्या पुढे जाऊन आपण रुक्मिणीच्या बरोबर काय घडतं हे सगळं अभ्यासलंय आपण. मथुरेत प्रवेश केल्यावरती बलरामजी आणि कृष्ण कशा लीला करतात, म्हणजे बलरामजी कोणाकोणाचा वध करतात, कृष्ण कोणाकोणाचा वध करतात हे आपण अभ्यासलं. याच्या पुढच्या स्लाइड्स अजून पुढे जाऊया. हरे कृष्ण. हा, हे पण आपण अभ्यासलं होतं की रुक्मी जो आहे तर त्याला कशा पद्धतीने दंडित करतात बलरामजी. अजून पुढे जाऊ आपण. हा, आता आपण आज नवीन लीला अभ्यासणार आहोत बलरामजींची. तर नवीन जे आपले भक्त आहेत तर त्यांच्यासाठी थोडस मी प्रस्तावना सांगते की आपण दशावतार हे आपलं
भक्ती सदाचार क्लासचं दुसरं मॉड्यूल आहे. भक्ती सदाचार क्लासमध्ये एकूण 4 मॉड्यूल आहेत. तर त्यातलं पहिलं आहे वैष्णव सदाचार. तर त्याचे आपण आपले सेशन्स पूर्ण झालेत. ठीक आहे. आता दुसरं मॉड्यूल आहे आपलं भक्ती सदाचार क्लासचं ते दशावतार. तर यात भगवान यांनी कशा लीला केल्या वेगवेगळ्या अवतारात, तर ते आपण अभ्यासतो आहोत. आणि त्यातून आपण टेक होम मेसेज काय घ्यायचा, आपण काय शिकायचं, आपण भगवानांचे उपदेश आपल्या जीवनात कसे आचरणात आणायचे. म्हणजे भगवानांनी या जे लीला केल्या, तर ह्या लीलांचा उद्देश हाच आहे की आपल्यासारख्या सामान्य जनांना त्याच्यातून आपण कशा पद्धतीनं आपलं जीवन आचरण आहे तर ते म्हणजे करायला हवंय हे आपल्याला लक्षात येईल. मग त्यानंतर तिसरं जे मॉड्यूल आहे आपलं, तर ते आहे आचार्य जे आहेत आपल्या गुरु शिष्य परंपरा जी आहे आपली ब्रह्म मध्व गौडीय परंपरा जी आहे. तर ह्या परंपरेमध्ये आपले जे सगळे आचार्य आहेत, म्हणजे ह्या आचार्य परंपरेतले श्रील प्रभुपाद हे 32वे आचार्य आहेत. तर ह्या आचार्य परंपरेमधले सगळे आचार्य आणि शिवाय आपले गुरु महाराज म्हणजे श्रील प्रभुपादांच्या नंतर आपले जे गुरु महाराज आहेत, तर ह्यांचं देखील चरित्र, तर अशा सगळ्या आचार्यांचं चरित्र आपण सखोल अभ्यासणार आहोत. ह्यातून काय होतं की आपल्याला प्रेरणा मिळते की प्रत्येक आचार्यांचं जे चरित्र आहे ते म्हणजे खूप म्हणजे भक्तीची शिकस्त आपण म्हणतो किंवा व्रतातली कठोरता किंवा आचरणामधली जी जागरूकता आहे किंवा कॉन्शियसनेस ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो म्हणजे दक्षता, तर ही किती होती आणि म्हणजे त्यांची किती होती आणि भगवान यांच्या विषयीची जी निष्ठा आहे आणि भगवान यांच्यावरची श्रद्धा किती ठाम होती. तर हे आपण त्याच्यातून शिकतो की ज्यामुळं आपल्याला आपल्या भक्ती जीवनामध्ये कसं अग्रेसर व्हायचं याची प्रेरणा मिळते, मार्गदर्शन मिळतं आणि आपण आपल्या भक्ती मार्गावरती उन्नत होण्याचे प्रयत्न आपण योग्य दिशेने करायला लागतो. म्हणजे फक्त आचार्यांचे चरित्र म्हणजे फक्त गोष्टी नाहीयेत, तर त्यामध्ये वेगवेगळे उपदेश आहेत, वेगवेगळ्या वैदिक जे आपले पुराण उपनिषद आहेत, ग्रंथ आहेत, तर त्यातले. तर असा हा अभ्यास पुढे जातो. आणि त्यानंतर चौथं मॉड्यूल आहे भागवतातले स्तुती. तर त्या भागवतातल्या ज्या स्तुती आहेत तर त्या म्हणजे काय आहेत, तर वेगवेगळ्या भक्तांनी भगवान यांना केलेल्या प्रार्थना आहेत. तर ते प्रत्यक्ष ज्या प्रार्थना आहेत, असे उच्च कोटीचे जे शुद्ध भक्त आहेत, म्हणजे काही तर भगवान यांचे शक्तवेश अवतार म्हणजे जसं की पृथ्वी महाराज आहेत है ना, तर किंवा मग नारद मुनी आहेत, म्हणजे असे भरपूर आहेत किंवा व्यासमुनी आहेत. तर सगळ्यांच्या प्रार्थना आपण वेगवेगळ्या 29 प्रार्थना आपण अभ्यासणार आहोत. तर ह्या प्रार्थनेतून आपण काय शिकायचं की आपण भगवान यांना कसं शरण जायचं, कशा पद्धतीनं आपण हीन भावामध्ये प्रार्थना करायची, कृतज्ञ भावामध्ये प्रार्थना. वेगवेगळे भाव असतात भक्तांचे, वेगवेगळ्या रसामध्ये भक्त जे असतात ते स्थित असतात भगवान यांच्याशी गोलोकमध्ये वेगवेगळ्या रसामध्ये स्थित होऊन ते प्रेमाचं आदान प्रदान करत असतात. मग अशा भक्तांच्या प्रार्थना या म्हणजे काय आहेत, तर त्या दिव्य म्हणजे दिव्य स्तरावरच्या त्या प्रार्थना आहेत, म्हणजे सामान्य प्रार्थना नाही आहेत. प्रत्यक्ष हरिलीलेमध्ये हे सहभागी भक्त असतात आणि असे जे प्रत्यक्ष लीला सहभाग असणारे भक्त आहेत त्यांच्या प्रार्थना म्हणजे सुद्धा त्या लीलामध्ये सहभागी असल्यामुळे त्याचा भाग असल्यामुळे भगवतचरणी प्रत्यक्ष म्हणजे भगवान यांना आळवण्यासाठी केलेल्या त्या प्रार्थना असतात. इतकी दिव्यता त्याच्यामध्ये असते आणि त्यामुळं अशा ज्या प्रार्थना आपण अभ्यासतो तर त्यातून आपण काय शिकतो की भगवान यांना शरण कसं जायचं. आपल्याला फक्त सगळे सांगतात की गुरूंना शरण आलं पाहिजे, भगवान यांना शरण, पण ते शरण जायचं कसं, आळवायचं कसं, तर हे आपण ह्या प्रार्थनेतून शिकतो. मग आता आपण दशावतारातलं म्हणजे जे आहे वेगवेगळे अवतार अभ्यासले, तर त्यातले आपण बलरामजींच्या अवतारावरती आलो आहोत. म्हणजे आणि काही रामलीला राम अवतार आपण घेतला आहे, आपले 3 सेशन्स झालेत, पण अजून काही महत्वाच्या स्लाइड्स आहेत की ज्यातून आपल्याला खूप छान शिकता येईल. अशा भगवान श्रीरामांच्या अवतारातल्या काही स्लाइड्स पण आपण थोड्या अजून अभ्यासाचा प्रयत्न करणार आहोत. पण आपण आधी बलरामजींचा अवतार पूर्ण करू आणि मग भगवान श्रीरामांच्या अवतारातल्या म्हणजे भगवान श्रीरामांच्या अवतारानंतर त्रेतायुगातला अवतार भगवान श्रीरामांचा होता, त्यानंतर द्वापारामध्ये बलरामजींचा अवतार होता. मग आपण काय करू की बलरामजींचा अवतार
च्या लीला पूर्ण झाल्यानंतर अजून काही महत्वाच्या स्लाइड्स आपण श्रीराम भगवान आहेत त्यांच्या अवताराच्या पाहूया, की म्हणजे खूप विस्तृत असा म्हणजे खूप लीला आहेत त्यांच्या आणि खूप मोठा अवतार म्हणजे खूप म्हणजे मोठ्या म्हणजे खूप काय म्हणू आपण भरपूर लीला आहेत. जशा भगवान कृष्ण आणि बलरामजींच्या भरपूर, तशा श्रीराम जींच्या भरपूर लीला आहेत. तर आपण महत्वाच्या सगळ्या लीला अभ्यासल्यात, पण अजून काही छान लीला आहेत तर त्यांचा अभ्यास आपण हा अवतार पूर्ण केल्यानंतर त्या स्लाइड्स थोड्याशा आपण अभ्यासणार आहोत. आता आपण ह्या उर्वरित ज्या लीला आहेत बलरामजींच्या त्या अभ्यासणार आहोत. मग देवीत जो वानर होता तर त्याच्या संदर्भात काय लीला घडली हे आपण अभ्यासणार आहोत. आता गरजेनुसार मी व्हिडिओ ऑन ऑफ ठेवेन की माझा आवाज सर्वांपर्यंत पोहोचेल. आता आपण ह्या द्विविध वानरासंबंधी थोडस म्हणजे एक पार्श्वभूमी प्रस्तावना समजून घेऊया की असं काय घडलं होतं की ह्याचा वध करावा लागला बलरामजींना, आणि अशी कुठली परिस्थिती निर्माण झाली होती की ज्यामुळे ह्याचा बलरामजींनी वध केला. तर आपण आतापर्यंत अभ्यासलं होतं की रुक्मी जो आहे तर म्हणजे त्यांनी कशा पद्धतीने त्याला म्हणजे जो कलिंग देशाचा राजा होता त्यांनी कशा पद्धतीनं प्रेरित केलं की बलरामजी जे आहेत त्यांना तो द्यूत खेळायला उद्युक्त करा, आणि मग उद्युक्त केल्यानंतर त्यांना द्यूतामध्ये हरवायचा प्रयत्न केला, पण बलरामजींनी द्यूताचे पट जिंकले आणि म्हटल्यावर तो मोठ्या मोठ्याने ओरडायला लागला रुक्मी की नाही नाही माझाच विजय झालाय, माझाच विजय झालाय. म्हटल्यावरती बलरामजींनी जे आहे तर कशा पद्धतीने त्याचा वध केला ही सगळी लीला आपण अभ्यासली. मग आता अशाच पद्धतीने म्हणजे श्रीकृष्ण आणि बलरामजी यांच्या म्हणजे जीवनामध्ये अनेक असे म्हणजे राक्षस किंवा असुर जे आहेत तर किंवा असे जे त्यांचा मत्सर करणारे राजे असं म्हणजे बऱ्याच जणांचं म्हणजे जे आहे ते आगमन आहे आणि त्यानुसार त्यांच्या लीला आहेत. आणि त्या लीला ज्या आहेत तर त्या लीलामधले ते असुर देखील कशा पद्धतीने त्यांचा भाव असतो की म्हणजे एक प्रकारे ते कृष्णांना आनंदी करण्यासाठी त्यांची ती लीला असते. म्हणजे असुर हे देखील सुद्धा कसे असतात की त्यांना जेव्हा श्रीकृष्णांचा किंवा श्रीकृष्णांचाच अवतार बलरामजी आहेत, म्हणजे बलरामजी हे त्यांचं सर्वात पहिलं विस्तार रूप आहे. आणि मग त्यांच्यामध्ये सगळे तितकेच गुण आहेत जे कृष्णामध्ये आहेत, आणि म्हणून बलरामजी जे आहेत तर म्हणजे काही असुरांना बलरामजींच्या हातून मरण आहे तर काही श्रीकृष्णांच्या हातून. पण ह्या सगळ्या लीलांचा उद्देश काय आहे, जेव्हा हे असुरांना किंवा असे जे वेगवेगळे वानर किंवा अशा रूपातले म्हणजे आपण धेनुकासूर पाहिलं किंवा अजून वेगवेगळ्या असुरांचे आपण म्हणजे जे पाहिले लीला असुरांच्या बाबतीत घडलेल्या ज्या आपण पाहिल्या कृष्णांच्या पण आहेत आणि बलरामजींच्या. मग ह्यांचा जो वध आहे तर तो त्यांनी म्हणजे कशासाठी केला तर त्याच्यातून आपल्यासारख्या सामान्य जनांना की हे एक प्रकारे असुरच आहेत भौतिक विकार म्हणजे आपल्या हृदयातले, तर ह्यांचा कसा आपण नायनाट करायचा किंवा ह्यांच्यावर मात करून आपण कशा पद्धतीनं भगवत चरणांशी म्हणजे आपली निष्ठा जी आहे तर ती राखायची, हा आपण एक ह्याच्यातून म्हणजे भाग शिकू शकतो. आणि त्याचबरोबर हाही भाग आहे की जे असुर असतात म्हणजे चांगलं किंवा वाईट हे सुद्धा निर्मिती कोणाची असते, भगवान यांची. मग आता जो म्हणजे वाईट भाग आहे म्हणजे आपण ऐकलं आहे असं की कलियुगामध्ये कसं आहे एकाच व्यक्तीमध्ये दैवी गुण पण आहेत आणि असुरी गुण पण आहेत. म्हणजे जे वाईट गुण म्हणजे आपण त्यांना विकार म्हणून तर हे सुद्धा कुणामुळे आहेत, म्हणजे जे काही आहे ते कृष्णाच्या मुळेच आपल्याला मिळालं. पण आपल्यामध्ये आपण ह्या दैवी गुणांचं पोषण केलं तर आपण कृष्णांच्या चरण कमलांशी पोहोचू, आणि जर आपण आसुरी गुणांचं पोषण केलं तर काय होईल, आपण मायेच्या प्रभावामध्ये येऊ. मग हे आपण जाणून घेणं आवश्यक आहे. आणि ह्या लीलातून म्हणजे जरी हे आसुर असले तरी हे काय करतायत, भगवान जेव्हा लीला करायला आलेले आहेत ह्या पृथ्वी तलावर तेव्हा त्यांच्या लीलेचा एक भाग म्हणून ते आपली भूमिका उत्तम वठवत आहेत. म्हणजे काय की एखाद्या नाटकामध्ये कसे वेगवेगळे जे तिथले अभिनेते असतात ते आपली भूमिका वठवत असतात
तसंच हे कार्य घडत असतं आणि त्यानुसारच हे कार्य करत असतात. मग ह्यापैकीच एक आता लीला आहे त्या द्विविध नावाच्या वानराची. मग तो वानर कसा होता आणि मग त्याचा बलरामजींना वध का करावा लागला, तर हे आता आपण अभ्यासणार आहोत. व्हॉइस परत बंद झाला. माताजी एक मिनिट, तो म्यूट होतोय, एकच मिनिट. तुझे नेट थोडस अनस्टेबल वाटतंय. जर मी लेफ्ट झाले तर पुन्हा हरे कृष्ण. आता येतोय आवाज माताजी? हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे हो, कृष्ण. माताजी येतोय, हो येतोय माताजी.
थोडंसं नेट ना ते अनस्टेबल झालं ना तर सर्कल होत राहतं आणि मला समजत नाही की माईक अनम्यूट आहे की म्यूट आहे असं थोडंसं होतं. तर ठीक आहे. अडथळ्याबद्दल क्षमस्व. आता आपण सुरुवात करूया. तर द्विविध वानर जो आहे तर त्याची मुक्तीच एक प्रकारे होती. कशा पद्धतीने? तर हा वानर जो होता तर हा नरकासूर नावानं जो प्रसिद्ध होता. तर जो असुर आहे नरकासूर नावाचा, तर त्या म्हणजे जो प्रसिद्ध असा असुर होता हा नरकासूर. तर त्या म्हणजे त्याचा म्हणजे भौमासूर हा त्याचा मोठा मित्र होता. म्हणजे नरकासूर नावानं प्रसिद्ध असणारा जो आहे त्याचा भौमासूर नावाचा असुर मोठा मित्र होता. आणि भौमासुराने काय केलं होतं, सगळ्या जगातून 16,000 कन्यांचं अपहरण केलेलं होतं. 16,000 राजकन्या वेगवेगळ्या, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणचे जे राजे आहेत त्यांच्या ज्या राजकन्या आहेत तर त्यांचं अपहरण त्यांनी केलेलं होतं. मग आता पुढे काय घडली होती कथा, तर ह्या 16,000 राजकन्यांचं त्यानं अपहरण म्हणजे केलं तर होतच. मग म्हणजे त्यांना जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी हे जाणलं तर त्यावेळेला श्रीकृष्णांनी याला जेव्हा ठार केलं या भौमासुराला, तेव्हा म्हणजे ज्या या राजकन्या आहेत तर ह्या सगळ्या ज्या राजकन्या आहेत त्यांना जेव्हा कळालं की भौमासुर हा श्रीकृष्णांकडून मारला गेला, मग तेव्हा त्या श्रीकृष्णांच्या आश्रयाला आल्या. मग श्रीकृष्णाने त्यांना आपल्या पत्नी म्हणून स्वीकारलं. कारण त्या आपल्या माहेरी काही जाऊ शकत नव्हत्या किंवा आपल्या पुन्हा आपल्या वडिलांच्या घरी जाऊ शकत नव्हत्या. त्या अपहरण म्हणजे केल्या गेलेल्या होत्या. मग त्यांनी श्रीकृष्णांच्या चरणांशी जे आहे तर ते त्यांनी आश्रय घेतला आणि श्रीकृष्णांनी त्यांना आश्रय दिला आणि त्यांना आपल्या पत्नी म्हणून स्वीकारलं होतं. मग ही झाली पार्श्वभूमी. मग द्विविध नावाचा हा सुग्रीव राजाचा मंत्री होता. आता सुग्रीव आपल्याला माहिती आहे. सुग्रीव आणि वाली यांची कथा आपण रामायणामध्ये अभ्यासली आहे. मग त्यातले जे सुग्रीव आहेत तर त्यांचं राज्य होतं. मग आता त्याचा बंधू जो आहे तर मैद नावाचा होता आणि हा सुद्धा महाबलवान वानर होता बरं का. आता भौमासूर जो आहे तो श्रीकृष्णाकडून मारला गेलाय ही बातमी समजली ह्याला. मग आता ह्याच्या वधाचा म्हणजे हा मित्र होता ह्या द्विविध वानराचा. मग ह्याची म्हणजे आता ह्या घडलेल्या वरती सूड म्हणून ह्या घडलेल्या वरती सूड घ्यायचा ह्या दृष्टीनं किंवा दंगा माजवण्याची योजना त्यांनी आखली. मग त्याचं पहिलं कार्य काय होतं, म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये हाहाकार माजवून द्यायचा. यासाठी ह्या द्विविध वानरांनी काय केलं की जी काही खेडेगाव आहेत, शहर आहेत किंवा म्हणजे जिथं गाईंचं पालन शेती होते किंवा जिथं दूध दुभत्याचा व्यापार होते, अशा सगळ्या वस्तीस्थानावर जायचा तो आणि तिथे आग लावून टाकायचा. काही वेळा तो मोठा पर्वत उखडून टाकायचा, त्याचे तुकडे तुकडे करून टाकायचा. कारण तो महाशक्तिवान महाबलवान असा वानर होता ना. आणि मग अशा पद्धतीने त्यांनी सगळीकडे उपद्रव माजवला होता. मग त्यातला प्रमुख प्रांत म्हणजे काठेवाड. आता आपल्याला काठेवाड माहितीये हा प्रांत. राजस्थान, गुजरात, काठेवाड एका बाजूला आहेत हा प्रांत म्हणजे. तर तिकडेच म्हणजे गुजरात पासून जवळ किंवा आपण म्हणू की गुजरात आणि उत्तर प्रदेशच्या आसपास ते येतात साधारण प्रांत. मग म्हणजे द्वारका नगर म्हणजे द्वारका नगरी जी आहे ना तर त्या बाजूला म्हणजे गुजरातकडून द्वारकेकडे जाताना आणि म्हणजे त्याच्या विरुद्ध दिशेनं राजस्थानकडून हा प्रांत साधारण जवळ पडतो म्हणजे ढोबळमानाने. आपण नकाशात गेलो तर अजून सखोल त्याच्यातली म्हणजे सखोलता आपल्याला समजेल. तर साधारण द्वारका नगरी जी आहे ना ती काठीवाड प्रांताचाच एक भाग आहे. आपण त्याच्यावरनं समजून घेऊया. मग आता श्रीकृष्ण याच नगरीत वास करत होते. मग त्यामुळं काय करायचं, तो विविध वानर होता तो समुद्रावर जायचा आणि त्याच्या अंगामध्ये 10 हत्तींचं बळ होतं. म्हणजे 10,000 हत्तींचं, म्हणजे फक्त 10 हत्तींचं नव्हे, 10,000 हत्तींचं बळ होतं. आणि आपल्या बलवान दंडांनी तो समुद्रात असा उपद्रव माजवायचा की समुद्राजवळची जी खेडी आहेत आणि शहरं आहेत ती पुराने भरून जायची बरं का. म्हणजे पूर यायचा. अशा पद्धतीने तो उपद्रव करायचा तिथे. मग पुष्कळदा मोठमोठे साधू पुरुष ऋषींच्या आश्रमामध्ये तो जायचा आणि त्यांच्या म्हणजे त्यांनी आपली जी म्हणजे जे
भोजनाची व्यवस्था आहे यासाठी काहीतरी सुंदर बागा किंवा उपवनं अशी लावलेली असायची. म्हणजे काय की हे ऋषीमुनी काय करतात तर ते साधना करतात, भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा करतात आणि मग ते काय करतात फलाहार किंवा दूध अशा पद्धतीने म्हणजे गायींचं पालनपोषण करतात. मग अशा पद्धतीनं त्यांचे जे आश्रम होते वेगवेगळ्या साधू पुरुषांचे ऋषींचे, मग तिथे सुंदर सुंदर बागा उपवनं होती. तर त्यांचा तो नाश करून टाकायचा, कारण त्यांना फळं पालेभाज्या कुठून मिळणार तर या बागातून उपवनातून, मग तिथून किंवा कंदमुळं ह्या वनातून मिळणार, मग तिथं ते काय तिथे तो काय करायचा जाऊन उपद्रव माजवायचा. मग इतकंच काय की तो कधी कधी त्यांची जी यज्ञाची वेदी असायची म्हणजे पवित्र स्थळ यज्ञाचं की जिथे यज्ञ केले जातात तर तिथं सुद्धा काय करायचं मलमूत्र विसर्जन करायचा. अशा पद्धतीने तो काय करायचा की त्यांचं वातावरण कसं दूषित होईल आणि कसा अडथळा येईल असे प्रयत्न करायचा की जेणेकरून म्हणजे सगळीकडे हाहाकार माजेल आणि सर्वजण त्रस्त झाले होते त्याच्या या आचरणामुळे. आणि मग पुढे जाऊन त्यांनी काय करायला सुरुवात केली स्त्री पुरुषांचे अपहरण करून त्यांना त्यांच्या निवासस्थानापासून दूर असं पर्वत जे आहेत तर त्या विविध पर्वतामध्ये गुहा असतात तर तिथं नेऊन कोंडून ठेवलं होतं. मग गुहेत ठेवल्यावर तो काय करायचा की एखादा कुरतडणारा किडा किंवा असे म्हणजे अनेक माशा असतात की ज्या उपद्रव करणाऱ्या असतात तर त्या कीटकांना पकडून घेऊन जायचा आणि तो काय करायचा की म्हणजे तो त्या डांबून ठेवलेले जे लोक असायचे तर म्हणजे त्यांना तो त्या गुहेचं दार जे असायचं तर ते एका मोठ्या शिलाखंडाने बंद करून त्यांना पूर्ण म्हणजे तिथं म्हणजे कुठला प्राणी जाऊ शकणार नाही अशा पद्धतीनं कडेकोट म्हणजे बंद करून टाकायचा. कडेकोट बंदोबस्त कसा असतो तसं एकदम मोठा शिलाखंड घेऊन बंद करून टाकायचा आणि तिथं राहत असलेल्या झाडाच्या छिद्रातून आपण डांबून ठेवतो ना तशा पद्धतीने तो काय करायचा हे माशा किंवा कीटकांना पकडून म्हणजे घेऊन तो काय करायचा की म्हणजे तिथे त्यांच्यावर सोडून द्यायचा. म्हणजे अशा पद्धतीने तो त्यांना कसा उपद्रव होईल असा प्रयत्न करायचा. काही वेळा त्यांनी काय केलं कुलीन स्त्रियावर म्हणजे अत्याचार पण केले आणि त्यांना तो दूषित पण करायचा. कुलीन स्त्रियांच्यावर बलात्कार अत्याचार करून त्यांना तो दूषित करत असे. मग अशा पद्धतीने तो म्हणजे इनकेन प्रकारे म्हणजे जे काही त्याला शक्य आहे तेवढे सगळ्या पद्धतीने त्याला त्रास द्यायचा प्रयत्न करायचा. मग अशा पद्धतीनं हा जो विविध वानर होता तो राज्याच्या नियमांचा भंग करत होता. म्हणजे हे चुकीचं आहे ना म्हणजे राज्यामध्ये सगळ्यात त्यांनी हाहाकार जो आहे तो माजवून टाकला होता आणि सगळ्या राज्यातले नागरिक होते ते त्रस्त होते. मग सर्व म्हणजे देशामध्ये म्हणजे सगळ्या राज्यामध्ये त्या घोर उत्पात त्याने म्हणजे चालू ठेवले होते. मग एकदा काय झालं की त्याला रैवतक नावाचा एक पर्वत होता. तिकडून खूप छान असे संगीताचे सूर ऐकायला मिळाले म्हणून त्यांनी त्या पर्वताच्या भागात प्रवेश केला. मग तिथं काय पाहिलं त्यांनी की अनेक सुंदर सुंदर अशा मुली होत्या म्हणजे गोपिका त्यांच्यासमोर भगवान बलराम जे आहेत ते लीला करत होते. मग तिथे नृत्य चालू होतं संगीताचा आनंद घेत होते ते म्हणजे बलरामजी जे आहेत तर ते खूप सुंदर असे देखणे दिसायला होते आणि त्यांचं रूप पाहून तो मोहित झाला. मग त्यांचं म्हणजे प्रत्येक अंग असं खूप सुंदरच होतं त्या चित्रात पहा कसे सुंदर आहेत दिसायला ते आणि ते म्हणजे श्रीकृष्ण कसे श्यामवर्णाचे पण तसे बलरामजी नाही आहेत. बलरामजी कसे गौरवर्णाचे आहेत आणि मग त्यांच्याकडे तो मोहित झाला होता आणि मग म्हणजे त्यांना ह्या सगळ्या ललनांनी वेगवेगळ्या हारांनी विभूषित केलेलं होतं. पुष्पहार होते त्यांच्या गळ्यात आणि अशा फुलांनी नटलेल्या सुंदर सुंदर त्या तरुणी होत्या म्हणजे त्या सगळ्या गोपिकाच होत्या आणि मग तिथे म्हणजे तिथे त्यांनी पाहिलं की भगवान बलराम जे आहेत तर ते वारुणी पेय प्राशन करत आहेत. म्हणजे हे जेव्हा दृश्य त्यांनी पाहिलं तर त्यावेळेला म्हणजे त्याला त्या वानराला आता आपण यांना त्रास द्यायला सुरुवात करूया अशा पद्धतीची त्याची भावना झाली. म्हणजे त्याला असं वाटलं की हे एक प्रकारे नशा आणणारच काहीतरी पेय आहे आणि हे त्यांनी घेतलंय आणि आता भगवान बलराम जे आहेत तर ते त्यांची अवस्था कशी की हत्तीणीच्या मेळाव्यात रमण करणारा गजराज आहे तर अशी झाली असं त्याला वाटलं
आणि मग त्यांनी काय काय केलं तर त्यांना आता त्यांनी उपद्रव करायला सुरुवात केली. खरं तर भगवान बलराम जे आहेत, तर त्यांच्या संहितेत असणाऱ्या सुंदर ललना म्हणजे एक प्रकारच्या गोपीच आहेत. गोपींचे विविध प्रकार आहेत. तर त्यापैकी म्हणजे हा गोपींचा समूहच आहे. फक्त तिथे सुंदर ललना किंवा सुंदर मुली असा त्यांचा उल्लेख येतो कथेमध्ये. तर त्यांच्या समवेत भगवान जे आहेत ते स्वयं विस्तार भगवानांचा बलरामजी आहे. तर ते लीला करत होते आणि त्यांना आपला संग देत होते. म्हणजे आध्यात्मिक जगतामध्ये जे भौतिक स्तरावरचं जे इंद्रिय सुख उपभोगणं असतं किंवा भौतिक स्तरावरची जी इंद्रिय तृप्ती असते त्याचा लवलेशी नसतो. म्हणजे आध्यात्मिक स्तरावरती जे असतं ते दिव्य स्तरावरचं प्रेमभाव असतो आणि ते सगळं जे असतं ते केंद्रित कुठे असतं तर कृष्णांकडे केंद्रित असतं प्रेम आणि कृष्णांचाच विस्तार बलरामजी आहेत आणि त्यामुळं साहजिकच आहे कृष्ण कसे आकर्षित करतात स्वतःकडे सर्वांना त्या पद्धतीने बलरामजींकडे पण ह्या आकर्षित झाल्या होत्या. म्हणजे अशा ह्या दिव्य स्तरावरच्या लीला आहेत. म्हणजे सामान्य भौतिक जीवनात मध्ये जी इंद्रिय तृप्ती आहे तर त्याच्याशी याची तुलना करता येणार नाही. कारण सामान्य भौतिक जीवनामध्ये जे आहे ते इंद्रिय तृप्ती किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तृप्तींसाठी म्हणजे विवाह संस्था आहे. पण आध्यात्मिक जगतामध्ये जे आहे तर ह्या माधुर्य भावाचं जे रसास्वादन आहे तर ते परकीय भावामध्ये केलं जातं आणि त्यामुळं तिथं जे असतं म्हणजे जे काही असतं प्रेमरसाचं आस्वादन असतं किंवा आध्यात्मिक स्तरावरच असतं. तिथे शारीरिक स्तरावर नसतं कुठल्याही रसाचं आस्वादन किंवा भौतिक स्तरावर नसतं. हा भाग आपण समजून घ्या. त्यामुळे ते दिव्य स्वरावरच असतं. आपण ज्याला म्हणतो ट्रान्ससेंडंटल लव्ह. तर अशा पद्धतीचं असतं आणि त्यामुळे ते कसं असतं की ते पवित्र आणि दिव्य असतं. तितकंच पवित्र असतं की जितके भगवान स्वयं पवित्र आहेत. परमपवित्र मानलं जातं भगवानांना. तर हा भाग आपण समजून घ्या. अशा त्या लीला संपन्न होत होत्या आणि त्याला या द्विविध वानरांनी हे काहीतरी हत्ती ज्या असतात म्हणजे वेगवेगळ्या हत्तीणींच्या मेळ्यामध्ये एक गजराज असतो एकमेव आणि तो उन्मत्त झालेला असतो. अशा पद्धतीने त्यांनी त्याच्याबद्दल म्हणजे त्या लीलेबद्दल विचार केला त्या वानरांनी आणि त्यांनी त्यांना उपद्रव करायला सुरुवात केली. म्हणजे त्यांनी भौतिक स्तरावर हा विचार केला होता. भगवानांच्या त्या दिव्य लीला तिथे संपन्न होत होत्या. मग हा फरक आपण समजून घेऊया. मग आता त्यांनी ह्या झाडावर म्हणजे एका झाडावर चढून दुसऱ्या झाडावर चढून एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवरून उड्या घ्यायला सुरुवात केली. मग तो किलकिल असा आवाज काढत होता. कधी-कधी जोराने फांद्या हलवत होता. मग बलरामजींचं मन त्यामुळे विचलित होत होतं या वातावरणातून. मग कधी तो वानर स्त्रियांसमोर येऊन काय करायचा विकृत क्रियांचं प्रदर्शन करायचा. मग म्हणजे स्वभावतःच तरुण स्त्रियांना म्हणजे कसं असतं प्रत्येक गोष्टीची हसून विनोद करून म्हणजे अशी मौज लुटायची सवय असते आपण पाहतो. तर जेव्हा तो वानर त्यांच्या समोर आला तेव्हा त्याची गंभीरपणे दखल न घेता तर त्याला पाहून हसायला लागल्या. मग तो इतका निर्लज्ज होता म्हणजे जो वानर आहे तो बलरामच्या म्हणजे बलरामजी आहेत त्यांच्या उपस्थितीत सुद्धा तो स्त्रियांना आपल्या शरीराचा कमरेखालचा भाग दाखवायला लागला. म्हणजे ही विकृती आहे ना. मग ही अशी विकृती कुठे असते भौतिक जगतामध्येच असते पहा. आध्यात्मिक जगतामध्ये अशी विकृती नसते. किंवा शारीरिक ज्या आहेत म्हणजे शारीरिक स्तरावर चा उपभोग हा आध्यात्मिक जगतामध्ये नसतो. मग तो भुवयांच्या विचित्र हालचाली करायला लागला, दात विचकवायचा असं म्हणजे अशा पद्धतीची सगळ्या विकृत हालचाली तो करायला लागला. आणि बलरामांच्या उपस्थितीत सुद्धा त्यांनी म्हणजे स्त्रियांचा असा एक प्रकारे निरादरच आहे ना त्यांच्या समोर असं प्रदर्शन आणि अशा पद्धतीच्या विचित्र हालचाली. मग भगवान बलरामांच्या नावावरून ते केवळ बलवान आहेत असंच नाही तर असामान्य बल प्रदर्शन करणारे सुद्धा आहेत हे आपल्याला समजतं. मग तशी बलरामांनी काय केलं एक दगड उचलला आणि त्या द्विविध वानरावर फेकला. मग त्या वानराने काय केलं चतुराईने त्या दगडाचा प्रहार होता तो चुकवला म्हणजे दगडाचा म्हणजे त्याच्यावर प्रहार जरी झाला तरी त्यांनी चुकवून टाकला. मग आता बलरामांना अपमानित करण्याच्या उद्देशाने त्यांनी काय केलं वारुणी असलेलं जे मृत्तिका पात्र असतं म्हणजे एका मटका म्हणू आपण थोडंसं किंवा मातीचा घडा सोप्या बोलीभाषेत त्याला मृत्तिका पात्र असं म्हणतात. तर त्याच्यामध्ये वारुणी हे जे आहे पेय घातलेलं होतं म्हणजे जे तयार केलेलं होतं ते त्याच्यात घालून ठेवलेलं. तर वारुणी हे पेय काय आहे तर हे ह्याच्यामध्ये मध
दूध, दही असं म्हणजे यांचं मिश्रण असतं आणि थोडंसं फळांचे तुकडे म्हणजे आवश्यक असतील तर, किंवा ते नसतातही, पण प्रामुख्याने त्याच्यामध्ये मध, दूध आणि दही ह्यांचं मिश्रण असतं. तर असं हे वारुणी नावाचं पेय असतं. तर हे जे पेय आहे तर ते का मातीच्या पात्रामध्ये ठेवलेलं होतं. तर ते मातीचं पात्र जे होतं, मृत्तिका पात्र, ते पळवून न्यायचा त्यांनी प्रयत्न केला. मग आता हा बळाने गर्विष्ठ बनला होता, द्विविध वानर होता. तर त्यांनी बलराम आणि त्यांच्याबरोबर असलेल्या सगळ्या म्हणजे ज्या तरुणी होते त्यांचे कपडे फाडायला सुरुवात केली. आता त्यांचे मौल्यवान कपडे आहेत ना या सगळ्यांचे, म्हणजे उत्तम उत्तम वेश त्यांनी परिधान केलेले होते, ते फाडायला सुरुवात केली. मग आता त्याला असं वाटलं की बलरामांना काही करता नाही येणार, आपल्याला शिक्षा म्हणून ते काही करू नाही शकणार, आणि बलराम आणि त्यांच्या मैत्रिणींना अपमानित करायचं त्यांचं कार्य चालूच राहिलं त्या द्विविध वानराचं. मग त्याचा उपद्रव जेव्हा पाहिला बलरामांनी, तेव्हा त्यांनी सगळ्या देशामध्येच इतकी म्हणजे कुकृत्य केलेली त्यांनी ऐकली होती, पण त्यांचा आता राग अनावर झाला. आता बलरामजींना जर राग आला तर मग त्याचा शेवट कशामध्ये होतो, तर वधामध्येच होतो. मग त्यांनी त्याचा वधच करायचं ठरवलं. त्यांनी तात्काळ काय केलं, आपली गदा उचलली आणि आता त्याच्यावर हल्ला करण्यासाठी ते धावून गेले. मग ते त्या वानराच्या लक्षात आलं. मग त्याने बलरामांचा प्रतिकार करण्यासाठी काय केलं, एक विशाल वृक्ष मुळासहित उपटला आणि त्यांच्या मस्तकावरती भिरकावला, मोठ्या शक्तीने भिरकावला त्यांनी. मग भगवान बलरामाने ताबडतोब तो जो वृक्ष होता तो पकडला आणि पर्वतामध्ये म्हणजे ते पर्वताप्रमाणे कसं अविचलित राहिले, म्हणजे काही त्यांना फरक नाही पडला. म्हणजे एखादी काठी जशी आपण हातात धरू ना, अशा पद्धतीने त्यांनी वृक्ष आपल्या हातात धरला आणि ते अत्यंत म्हणजे स्थिर राहिले. मग आता त्याला शासन करण्यासाठी त्यांनी आपली सुनंदा नावाची गदा घेतली. वेगवेगळ्या गदा त्यांच्या ज्या आहेत त्या प्रसिद्ध आहेत. तर ह्याला मारण्यासाठी सुनंदा नावाची गदा घेतली आणि या वानराला त्यांनी तडाखे द्यायला सुरुवात केली. आता या गदा प्रहारामुळे काय झालं, त्या द्विविध वानराच्या डोक्यावर भयंकर जखम झाली आणि त्या जखमेतून म्हणजे मोठ्याने, म्हणजे अशा मोठ्या मोठ्या रक्ताच्या धारा व्हायला लागल्या आणि मग त्याचा म्हणजे इतका प्रवाह होता, म्हणजे की तो म्हणजे इतकं रक्त व्हायला लागलं की म्हणजे विशाल पर्वतावर म्हणजे एखादा प्रणिलाचा प्रवाह जसा निघत असतो असं ते दिसायला लागलं. मग आता भगवान बलरामांच्या गदाप्रहाराने त्याला काही सुद्धा झालं नाही. मग आता त्याने लगेच दुसरा विशाल वृक्ष उकडून त्याची पानं झाडली आणि त्याने तो बलरामांच्या मस्तकावर त्यांनी आघात त्या वृक्षाने करायला सुरुवात केली. मग आता बलरामांनी काय केलं, आपल्या गदेनी त्या वृक्षाचे चिरून तुकडे तुकडे करून टाकले. मग आता अतिशय तो म्हणजे क्रोधित झाला वानर. आता तो वानर क्रोधित झाला. त्यांनी प्रयास काय केला की बलरामजींना क्रोधित करायचं, पण आता आपलं काहीच चालत नाही, म्हणजे आपण त्यांच्यावर इतके हल्ले केले वृक्षाने, पण आपलं काहीच मात्रा चालत नाही म्हटल्यावरती मग तो वानर आहे तो क्रोधित झाला आणि त्यांनी पुन्हा दुसरा वृक्ष उपटून हातात घेतला आणि तो बलरामांच्यावर आघात करायला धावला. पण त्यावेळी काय झालं, बलरामजींनी आपल्या गदेने तो वृक्ष चिरून टाकला आणि मग असं युद्ध चालूच होतं बरं का. मग आता तो द्विविध वानर जो होता, प्रत्येक वेळी भगवान बलरामावर प्रहार करण्यासाठी वेगवेगळे वृक्ष उपटून आणायचा आणि बलरामजी गदेने त्याचे चिरून तुकडे करायचे. आणि अशामुळे काय झालं की ते सगळं अरण्य वृक्षहीन झालं. म्हणजे किती वृक्ष त्यांनी उपटले असतील पहा, आणि किती महान म्हणजे किती म्हणजे महाबलवान होता पहा, की ते अरण्य सगळं वृक्षहीनच झालं. एवढे वृक्ष त्यांनी उपटले आणि ते बलरामजींवर भिरकावले. आणि आता हे सगळे वृक्ष संपले तेव्हा द्विविधांनी काय केला, डोंगराचा आश्रय घेतला आणि भगवान बलरामांच्या शरीरावर पावसाचे थेंब कसे मोठे मोठे येतात तसे मोठे मोठे शिलाखंड होते, तिथे मोठे मोठे पाषाण होते, त्यांचा तो मारा उचलून करायला लागला. म्हणजे आपण कसे छोटेसे दगड आपण हाताने उचलून फेकतो, तसे मोठे शिलाखंड तो उचलायचा आणि त्यांच्यावर मारा करायचा. मग आता भगवान बलरामांनी काय केलं, मोठ्या खेळकर वृत्तीने, म्हणजे आता त्यांच्यासाठी ते इतके ताकदवान आहेत, हे सगळं त्यांच्यासाठी म्हणजे लहान मुलांशी खेळल्यासारखंच आहे. त्यांनी त्या मोठ्या मोठ्या दगडाचे लहान तुकडे करून टाकले, म्हणजे त्यांच्या समोर आला तुकडा की त्याचे तुकडे व्हायचे गदेने. मग असे वृक्ष आणि खडक सगळे संपले. म्हणजे त्या पर्वतावरचे वृक्ष, खडक सगळं सगळं संपलं. आता काहीच उरलं नाही म्हटल्यावरती मग तो त्यांच्या समोर येऊन उभा राहिला आणि त्यांनी काय सुरुवात केली, आपल्या ज्या बळकट मुठी होत्या ना तो असा फिरवायला लागला, म्हणजे आता त्याला मुष्टियुद्ध करायचं होतं. मग त्यांनी सगळ्या शक्तीनिशी काय केलं, भगवान बलरामांच्या छातीवर मुष्टी प्रहार करायला सुरुवात केली. मग भगवान बलराम अतिशय म्हणजे खवळले, क्रोधित झाले
आपल्या हातांनी ते चित्रात पहा सगळ्यांनी. हा, म्हणजे किती महाकाय वानर आहे पहा, शक्तिशाली. आणि आपल्या हाताने तो, म्हणजे हाताच्या मुष्टीने तो प्रहार करतोय त्यांच्या छातीवर. म्हटल्यावरती त्यांना अत्यंत क्रोध आला. आणि मग त्यांनी काय केलं, भगवान बलराम जे आहेत, तर त्यांनी म्हणजे ते आता आपला गदा किंवा म्हणजे नांगरासारखं त्यांचं जे शस्त्र आहे, तर हल म्हणतात, आपण त्याला हल म्हणतो. तर त्यांनी म्हणजे नांगर किंवा त्याला हल म्हटलं जातं, हिंदीमध्ये हल असं म्हटलं जातं. तर त्यांनी प्रतिकार करत नव्हते. तर त्यांनी केवळ काय केलं, आपल्या मुठींनी त्याचं म्हणजे जे कंठाच्या हाडावर प्रहार करायला सुरुवात केली. कंठाचं हाड म्हणजे काय की गळ्याजवळ, कंठ म्हणजे गळा. तर इथे गळ्याजवळच्या इथं जे हाड असतं ना, तर ह्याच्यावर त्यांनी प्रहार करायला सुरुवात केली. तर सगळ्यांनी आता लक्षात घेऊया हा भाग. कंठाचं हाड म्हणजे इथलं हाड. तर आता इथे इथे प्रहार केल्यामुळं आपण जिथे कंठी घालतो ना, म्हणून तिथं कंठाचं हाड असतं. आपल्याला लागतं बघा, असं इथे टोचतं, असं आपण हात लावला तर आता असं जवळ आपण मान घेतली तर इथे येतं ते एक्सटेंड, म्हणजे आपण वरती केली मान तर इथे आपल्याला साधारण लागतं. तर ते कंठाचं जे हाड आहे ना, त्याच्यावर मुठीने असे मुष्टी प्रहार करायला त्यांनी सुरुवात केली. आता इथे मुष्टी प्रहार करण्यामागचा हेतू काय आहे, तर जेव्हा इथे मुष्टी प्रहार करतो आपण, त्यावेळेला हे हाड आहे ना, तर हे हे फ्रॅक्चर होतं. आणि त्याच्यामुळं पाठीमागचा जो मणका आहे, तर तो फ्रॅक्चर होतो. म्हणजे आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये मी असल्यामुळे थोडीशी तुम्हाला जास्तीची माहिती देते, की ज्यामुळे समजेल की त्याचा मृत्यू का झाला. म्हणजे त्यावेळेला सुद्धा आपलं विज्ञान किती प्रगत होतं, आणि भगवान आहेत ते लीला, स्वयं लीला करणारे आहेत, म्हणजे त्यांना तर हे सगळं ज्ञान अवगत. पण एखाद्या शत्रूला मुष्टी प्रहाराने मारण्याचं तंत्र कसं अवगत होतं, तर इथे जेव्हा आपण प्रहार करतो, तेव्हा हे हाड फ्रॅक्चर होऊन पाठीमागे ते घुसतं. आणि ते कुठे घुसतं, तर मधल्या खुर्च्यांच्या ह्याच्यातून ते पाठीमागे जाऊन घुसतं, की जिथे दुसरा मणका असतो आणि तो फ्रॅक्चर होतो. आणि म्हणजे ते इकडून पुढून घुसतं आणि पाठून पण तो फ्रॅक्चर होतो ना, इकडून ते घुसल्यामुळं. त्याला पण फ्रॅक्चर होतं. आणि त्यामुळे काय होतं, की तिथे म्हणजे ह्या भागामध्ये मानेच्या पाठीमागच्या बरोबर कंठाच्या विरुद्ध बाजूला मानेच्या पाठच्या भागामध्ये आपली श्वसनाची आणि हृदयाची म्हणजे संदर्भात केंद्र असतात, म्हणजे कार्डियक आणि रेस्पिरेटरी सेंटर्स असतात. तिथं मेडुला ऑब्लॉंगेटा म्हणून भाग असतो मेंदूचा, असा पक्षासारखा असणारा इथे भाग असतो, पक्षाच्या आकाराचा मेंदूचा. तसं शेपटाप्रमाणे खाली आलेला असतो. आणि तो अत्यंत मऊ असतो. आणि तिथं कार्डियक आणि रेस्पिरेटरी सेंटर्स असतात, म्हणजे श्वसन आणि हृदयाच्या संदर्भित क्रियांचं केंद्र असतं. आणि इकडून मुष्टीप्रहार जोरात होतो, तेव्हा हे हाड पाठीमागे जाऊन घुसतं ते सॉफ्ट पार्ट्स मध्ये. आणि पाठीमागून म्हणजे जोरात प्रहार झाल्यामुळे काय होतं, ते पार अगदी मणक्याच्या ह्याच्यापर्यंत जातं. तो पण व्हर्टिब्रा, म्हणजे दुसरा जो मणी आहे, दुसरा मणका आहे, तो सुद्धा फ्रॅक्चर होतो. आणि तो तिकडून घुसतो आणि हे इकडून, असं म्हणून त्या ह्याच्यामध्ये घुसतात. ते सॉफ्ट पार्ट, मऊ भाग असतो ना तिथे, मेंदूचा जो मऊ भाग असतो तिथे घुसल्यामुळं काय होतं, शेपटीसारखा खाली आलेला असतो, त्याच्यामध्ये घुसल्यामुळं ती सेंटर्स असतात ते डॅमेज होतात आणि व्यक्तीचा मृत्यू होतो. आता आपण फाशीची शिक्षा पाहतो ना, फाशीची ती इथेच देतात ना, हँगिंग अंटिल डेथ. तर ते जेव्हा फाशी अशी म्हणजे फास लावला जातो ना, तेव्हा हीच प्रक्रिया होते तिथं. तर हेच टेक्निक आहे मुष्टी प्रहाराचं. तर हे काय म्हणतात, अतिरिक्त माहिती म्हणून सांगितली मी फक्त, वैद्यकीय क्षेत्राच्या मध्ये म्हणजे असल्यामुळे, माहिती असल्यामुळं. तर ही आपण नको लक्षात ठेवूया, आपण भगवान यांची लीला लक्षात ठेवूया. तर मुष्टी प्रहार अशा पद्धतीने त्यांनी केला, की बरोबर कंठाच्या हाडावरती प्रहार करायला सुरुवात केली. आणि त्यामुळे तो द्विविध वानर जो आहे, तर तो तात्काळ त्याचे प्राण गेले. म्हणजे इतका प्रचंड बल होतं बलरामजींच्या मुष्टीचा जो प्रहार होता त्याच्यामध्ये, आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झाला होता. तर हे आपण लक्षात घेऊया. आणि मग तो तात्काळ रक्त ओकू लागला आणि बेशुद्ध होऊन कोसळला, म्हणजे ते प्राणांतकच ठरलं. आणि मग त्यानंतर जेव्हा तो वानर कोसळला, त्यावेळेला डोंगर आणि अरण्य, म्हणजे तो जेव्हा कोसळला त्यावेळेला म्हणजे इतका आवाज मोठा झाला, की ते सगळं अरण्यच हादरल्यासारखं वाटलं. आणि मग सगळ्या म्हणजे जे ऊर्ध्व लोकातले निवासी सिद्ध महर्षी साधू पुरुष होते, त्यांनी बलराम यांच्या श्री विग्रहावर पुष्पवृष्टी करायला सुरुवात केली. म्हणजे
अशा पद्धतीने भगवान बलरामांच्या महात्म्याचं गान सगळीकडं सुरू झालं. म्हणजे अशा पद्धतीने ही लीला घडली. म्हणजे या भयंकर अशा वानराला, म्हणजे वानररूपी राक्षसच होता, तर त्याला मारल्यामुळं ह्या जगाकरता एक मंगल युगाचा त्यांनी म्हणजे प्रारंभ केलेला होता. अशा पद्धतीने हर्षपूर्ण ध्वनी, जयध्वनी म्हणतो आपण त्याला, तर ते इतर जे लोक होते तिथून अंतराळातून म्हणजे ऐकू यायला लागले. आणि मग त्यांच्यावर पुष्पवृष्टी झाली. आणि मग भगवान बलराम जे आहेत तर ते आपली राजधानी म्हणजे द्वारका नगरीला पुन्हा पोहोचले. मग अशी ही लीला संपन्न झाली. म्हणजे काय की ह्या लीलेच्या माध्यमातून आपण काय शिकायचं की अत्यंत बलशाली जे आपले विकार असतात ना, म्हणजे तर ते विकार असे सहजासहजी जे आहेत तर ते जे आहेत तर ते हार न मानणाऱ्या द्विविध वानरासारखे असतात. आणि मग त्यांच्यावर विजय मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर बलरामांची शरण घ्यावी लागेल, म्हणजे प्रभू नित्यानंदांची शरण घ्यावी लागेल. तेव्हा ते काय करतील, तर त्यांच्या बलसामर्थ्याने, त्यांच्या योग सामर्थ्याने काय करतील, तर आपल्यावर कृपा करतील. आपण आचार्य परंपरेला जोडले गेलेलो असतो, त्यामुळे प्रभू नित्यानंद किंवा बलराम जे आहेत तर त्यांची जेव्हा आपण आराधना करतो, त्यांच्या चरणी जेव्हा आपण प्रार्थना करतो, तेव्हा निश्चितच आपले जे असे अनेक जन्मांचे विकार रूपे असून आहेत किंवा अनर्थ आहेत तर ते सगळे नष्ट व्हायला मदत होते. असे चिवट विकार असतात की जे जन्मोजन्म आपली पाठीराखण करत असतात. तर ह्या सगळ्यातून म्हणजे आपण हा बोध घ्यायचा की द्विविध वानराप्रमाणे असे चिवट जे आपले विकार आहेत तर हे सगळे यांना नष्ट करण्याचं सामर्थ्य कुणामध्ये आहे, तर बलरामजीमध्ये आहे. आणि त्याच्या चरणी आपण सदैव प्रार्थना करायची की आपल्या मधले हे सगळे असुररूपी जे विकार आहेत किंवा अनर्थ सुद्धा असतात, असे अनेक जन्म आपल्यामध्ये, आपल्या हृदयामध्ये ते उपस्थित असतात. तर हे नष्ट व्हावेत यासाठी आपण जे आहे ते बलरामजींच्या चरणी, नित्यानंद प्रभूंच्या चरणी प्रार्थना करायची. तर पुढे जाऊ आपण. त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा आता सांब जो आहे तर त्याच्या संदर्भातली ही लीला आहे. तर सांबाचा जो विवाह आहे तर त्या संदर्भातली ही लीला आहे. मग सांबाच्या विवाहाच्या वेळेला काय घडलं ते आपण आता अभ्यासणार आहोत. आता धृतराष्ट्राचा जो पुत्र होता दुर्योधन, तर त्याची एक लक्ष्मणा नावाची कन्या होती आणि ती कुरुकुळातली उच्च शिक्षित छान मुलगी होती. मग आता तिचा जेव्हा विवाह करायची वेळ आली ना, तर म्हणजे अनेक राजकुमारांनी तिच्याशी विवाह करण्याची इच्छा प्रदर्शित केली होती, पण तिला म्हणजे तिच्या आवडीनुसार पतीची निवड करता यावी म्हणून स्वयंवर समारंभाचं आयोजन करायचं ठरलं. मग आता लक्ष्मणाचं स्वयंवर चालू असताना लक्ष्मण आपल्या पतीची निवड करणार होते, तोपर्यंत काय झालं, स्वयंवर सभेत सांब नावाचा युवक पुढे आला. आता हा सांब कोण होता, तर श्रीकृष्णांच्या ज्या पट्टराण्या आहेत, 8 पट्टराण्या आहेत, त्यापैकी जांबवती तिच्यापासून झालेला पुत्र होता. त्याचं नाव होतं सांब आणि तो अतिशय खोडकर असा होता आणि तो नेहमी आपल्या आईजवळ जवळ असायचा. मग सांब हा म्हणजे त्याची जी आई आहे तिचा अत्यंत लाडका असा मुलगा होता. मग आता सांब हा नेहमी आपल्या आई बरोबरच राहायचा आणि म्हणून त्याचं नाव सांब असं होतं. म्हणजे त्याचं नामकरण सांब असं ठेवण्यात म्हणजे करण्यात आलं होतं. मग आता जांबवती सूत या नावाने पण तो ओळखला जायचा. मग आता श्रीकृष्णांचे सगळे पुत्र होते ते त्यांच्यासारखेच गुणसंपन्न होते, म्हणजे त्यांच्यामध्ये कुठले कमी गुण नव्हते, पण अत्यंत उत्तम असे पुत्र होते त्यांचे आणि अत्यंत गुणवान होते. आणि त्याच्यामध्ये पण खोडकरपणा हा गुण कुणामुळे होता त्या पुत्रामध्ये, तर कृष्ण खोडकर आहेत, लीला करायचे वेगळ्या. त्यांच्या बालपणात त्यांनी सुंदर सुंदर लीला केल्या. मग असंच त्यांचा हा सांब पुत्र होता आणि तो आपल्या पित्यासारखा गुणसंपन्न होता. मग लक्ष्मणेचा सांबाकडे कल नव्हता बरं का, पण सांबाला मात्र ही दुर्योधनाची जी मुलगी आहे लक्ष्मणा ही हवी होती, म्हणजे त्याला ती पसंत होती. आणि त्यामुळे त्यांनी काय केलं, तो स्वयंवर सभेत आला आणि तिला बलपूर्वक त्यानं काय केलं, स्वयंवरातून पळवून नेलं सांबानी, म्हणजे कृष्णांच्या मुलाने. मग आता सांबानी बळजबरीने लक्ष्मणाचं अपहरण केल्यामुळं आपली कुलकन्या या मुलानं पळवून न्यावी आणि हा धृतराष्ट्र, भीष्म, विदुर, अर्जुन यासारख्या कुरुवंशीयांना म्हणजे काय आहे, तर आपल्या कुलपरंपरेचा मोठा अपमानच वाटला. मग सांबाला पती निवडण्याची लक्ष्मणाची मुळीच इच्छा नव्हती बरं का, हे त्यांना माहित होतं. मग तशात तिला आपल्या स्वतःचा पती निवडण्याची संधीही दिली गेली नाही आणि सांबाने तिला काय केलं, बळजबरीने त्याला पसंत आहे म्हणून पळवून नेलं होतं.
मग ह्या सगळ्या कारणामुळे त्यांनी काय केलं, त्याला शिक्षा करायचं ठरवलं. म्हणजे त्यांच्या मते त्यांनी हा म्हणजे खूप अक्षम्य असा उद्धटपणा केलाय आणि आपल्या कुल परंपरेचा म्हणजे कुरुकुल जे आहे म्हणजे कुरुवंशी आहेत ना हे सगळे, कुरुकुलातले आहेत म्हणजे कौरव आहेत. तर या सगळ्या म्हणजे परंपराचा कुरुकुलाच्या त्यांनी अपमान केलाय असं त्यांना वाटलं. सगळ्यांनी घोषित केलं आणि कुरुवंशातील सगळ्या वडील मंडळींनी काय दिला सल्ला की त्या मुलाचा वध न करता त्याला पकडून बंदी बनवून आणा, त्याला कैद करून आणा असं सगळं सांगितलं, त्यांनी निर्णय घेतला. मग आता सांबाने लक्ष्मणीला अगोदरच स्पर्श केला होता. मग त्याच्याशिवाय म्हणजे तिचा विवाह आता कुठल्याही दुसऱ्या मुलाबरोबर काही करता आला नसता. मग असाही निर्णय त्यांनी तिथे घेतला. म्हणजे काय की आता आपण समजून घेऊया की वैदिक पद्धतीमध्ये एकदा जर एका मुलाने युवकाने स्पर्श केला एखाद्या मुलीला, तर तिला दुसऱ्या कोणत्याही मुलाबरोबर विवाह करता येत नाही पहा. म्हणजे अशा प्रकारे म्हणजे अगोदरच दुसऱ्या मुलाशी म्हणजे जर संबंध आला आणि अशा मुलीबरोबर विवाह करायचं कोणी मान्य करणार नाही. म्हणजे काय की सांबाने तिला हाताला धरून पकडून नेलं म्हणजे त्यांनी त्याचा हात तिचा हात पकडला होता. मग आता अगोदरच जर दुसऱ्या या सांबाशी म्हणजे सांबासारख्या मुलाशी ज्या मुलीचा संपर्क आला म्हणजे फक्त त्यांनी हातच पकडला तिचा, पण असा जरी संपर्क आलेला असेल तरी तिचा दुसरा विवाह होऊ शकणार नाही. कुठला राजा तिला स्वीकारणार नाही, विवाह करण्याचं कोणी मान्य करणार नाही. म्हणून त्यांनी काय ठरवलं की तिचा विवाह हा आता म्हणजे दुसऱ्या कुणावर नाही करता येणार म्हणून त्याच्याशीच करून द्यायचा, पण त्याला बंदी बनवून आणायचं असं त्यांनी निर्णय घेतला. मग परिवारातले जे भीष्मांसारखे वृद्ध मंडळ होते त्यांना त्याला पकडायचं होतं. म्हणजे त्यांनी हे का कार्य करायचं ठरवलं होतं की त्याचं हे उद्धट वर्तन त्यांना आवडलं नव्हतं. कुरुवंशातले जे असे भीष्मासारखी उच्चस्तरीय मंडळी होती त्यांना. आणि मग केवळ म्हणजे हे मोठे मोठे योद्धे जे होते सांबाला केवळ धडा शिकवण्याच्या हेतूने एकत्र आले. त्यांनी आता ठरवलं की म्हणजे याला धडा शिकवायचा आणि याला बंदी बनवून पकडून आणायचं. आणि मग आता त्यांनी युद्ध करायचं ठरवलं. मग सांबाला बंदी बनवण्याची योजना चालली होती त्यावेळेला हे जे यदुवंशी म्हणजे कृष्णांकडचे लोक आपापसात सल्लामसलत करायला लागले. मग सांबाला पकडल्यावर यदुवंशातील मंडळी अतिशय रागावतील, म्हणजे असं पण होईल. आणि मग यादवांनी आव्हान स्वीकारायची आणि त्यांच्याबरोबर लढण्यास तयार होण्याची सर्व प्रकारची शक्यता जरी असली तरी त्यांनी काय विचार केला की आपल्याबरोबर युद्ध करण्यासाठी आले तर ते काय करू शकतील, म्हणजे यदुवंशी काय करतील, ते काही कुरुवंशाची बरोबरी नाही करणार. कारण कुरुकुळातले राजे हे मोठे मोठे सम्राट होते. म्हणजे कुरुकुळामध्ये असे मोठमोठे राजे होते, दुर्योधन, भीष्म, पांडव होते, तिथे सगळे राजे होते. मग आता त्यामुळे यदुवंशातल्या राजांना आपल्या मालमत्तेचा म्हणजे उलटा उपभोग घ्यायला यायचा. कशामुळे यायचा तर त्यांच्यामुळं म्हणजे कोणामुळं कुरुवंशातल्या राजामुळे म्हणजे त्यांना आपली मालमत्तेचा चांगला उपभोग घेता यायचा असा कौरव विचार करत होते. आणि त्यांचा मुलगा पकडून ठेवल्याबद्दल जर ते आम्हाला आव्हान करण्यासाठी आले तर मग आम्ही सरळपणे युद्धाचा अवलंब तरी करू आणि मग सगळे मिळून त्यांना धडा तरी शिकू. मग असा दाब आपण दाखवायला पाहिजे तर ते आपोआपच येतील असं त्यांना वाटलं. म्हणजे ते वटणीवर येतील असा त्यांचा समज होता. मग आता हा त्यांचा सगळा विचार विमर्श झाला. मग भीष्म आणि धृतराष्ट्र जे आहेत ते ह्या वृद्ध मंडळींची परवानगी घेतल्यावर हे सगळे महान योद्धे म्हणजे भीष्माच्या मार्गदर्शनाखाली कर्ण, शल, यज्ञकेतू, भूरिश्रवा असं किंवा दुर्योधन सगळे महारथी जे आहे तर त्यांनी या सगळ्या योद्ध्यांनी मिळून काय केलं, त्या सांबाला अटक करायचा प्रयत्न केला, त्याला बंदी बनवायचा प्रयत्न केला. युद्ध करण्याच्या शक्तीनुसार योद्ध्यांचे महारथी, एकरथी, रथी असे वेगवेगळ्या श्रेणी पडलेले असतात. मग आता महारथी असतात ते एकटेच हजारो सैनिकांबरोबर लढतात बरं का. मग सर्वजण सांबाला पकडण्यासाठी एकत्र आले. मग आता सांब सुद्धा एक महारथीच होता, तो पण एकटाच होता आणि त्याला दुसऱ्या 6 महारथींसोबत युद्ध करायचं होतं. मग कुरुवंशातले हे महान योद्धे आपल्या मागून आपल्याला पकडण्यासाठी येतात हे पाहून बिलकुल सांब आहे तो डगमगला नाही बरं का. अजिबात तो घाबरला नाही कारण तो कृष्णांचा सुपुत्र आहे. आणि मग असा जो सुपुत्र आहे कृष्णांचा तर तो स्वतः एक महारथी आहे. मग त्याने एकटा असून सुद्धा प्राण्यांसमोर कसं एकदम निश्चलपणे उभा टाकतो सिंह जो असतो तो, सिंह कसं पवित्र घेतो तशा पद्धतीने तो त्यांच्याकडे वळला आणि आपलं सुंदर धनुष्य उचललं आणि मग त्याचं नेतृत्व कर्ण करत होता बरं का एका तुकडीचं. त्यानं त्याला आवाहन केलं, तू का पळतोस, थांब, तुला आता आम्ही धडा शिकवतो असं कर्ण म्हणत होता.
आता एखाद्या क्षत्रियाकडून दुसऱ्या एखाद्या क्षत्रियाला थांबून युद्ध करण्याचं जेव्हा आव्हान दिलं जातं तेव्हा त्या क्षत्रियापासून त्याला दूर जाता येत नाही, त्याला युद्धच करावं लागतं. आणि म्हणून सांब जो होता तो एकटाच त्यांच्यासमोर उभा राहिला बरं का. आणि मग तो आव्हान स्वीकारून पुढे येतात सगळ्या महान योद्ध्यांनी त्याच्यावर एकदम पावसासारखं, म्हणजे पाऊस कसा पडतो असं बाणांचा वर्षाव केला. म्हणजे ज्याप्रमाणे सिंहाला असे अनेक लांडगे कोल्हे पाठलाग करून करत असतात तर परवा नसते, तसं श्रीकृष्णाचा पुत्र म्हणजे अनेक अचिंत्य शक्तींनी संपन्न होता. आणि यदुकुळातला हा यशस्वी पुत्र होता सांबा. आणि आपल्या विरुद्ध बाणांचा अयोग्य वापर केल्यावरून त्यांनी काय, म्हणजे त्याला अत्यंत क्रोध आला या सगळ्या युद्धाविषयी. आणि मग तो मोठ्या कौशल्याने लढला. आणि प्रथम त्यानं सगळ्या 6 सारथ्यांपैकी प्रत्येकावर 6 असे बाण सोडले की म्हणजे की ते म्हणजे एक एक बाण जो होता म्हणजे त्याचा तो अत्यंत शक्तिशाली होता. आणि मग दुसऱ्या 4 बाणांनी त्यांनी काय केलं, सगळ्या सारथ्यांची घोडे मारून टाकले. आणि एक एक बाणाचा वापर सारथ्यांना ठार करण्यासाठी केला, म्हणजे त्यांची सारथी मरून गेले. आणि एक एक बाण आता कर्ण आणि इतर प्रसिद्ध योद्ध्यांसाठी वापरला. मग आता सांब एकटाच असं तत्परतेनं या 6 महान योद्ध्यांसमोर लढत असताना सगळ्यांनी त्याची म्हणजे जी शक्ती होती त्याची वाहवा केली. म्हणजे इतका अद्भुत असं त्याचं म्हणजे जे लढाईचं कौशल्य होतं. आणि मग असा जो सांब होता त्याच्याशी इतक्या सगळ्यांनी म्हणजे खरं तर लढणं चुकीचं होतं. मग आता आपल्या खंड खंड झालेल्या रथातून सांबाला खाली उतरणं भाग पडलं, म्हणजे असं युद्ध सुरू होतं. मग त्या 6 योद्ध्यांपैकी चौघांनी सांबाचे 4 घोडे ठार म्हणजे केले. मग एकाने सांबाच्या धनुष्याची दोरी तोडून टाकली बरं का. मग एकाने त्याच्या सारथ्याला ठार मारले. मग आता त्यांच्या बरोबर पुढे युद्ध करता येत नव्हतं त्याला. मग अशा पद्धतीनं घनघोर युद्ध झाल्यानंतर मोठ्या कष्टाने सांब रथहीन झाला तर ते त्याला पकडू शकले. मग आता कुरुकुळातील योद्ध्यांनी आपला मोठा विजय झाला आणि त्यांची कन्या म्हणजे जी आहे लक्ष्मणा ती सांबापासून हिरावून घेतली बरं का. आणि मग त्या विजयोत्सवात ते हस्तिनापूर नगरीत त्यांनी प्रवेश केला. मग आता महर्षी नारद जे आहेत त्यांनी ती बातमी तात्काळ यदुवंशांना सांगितली की अशी घटना घडली आहे, सांबाला बंदी बनवले गेले आणि 6 योद्ध्यांनी सांबाला पकडले आणि त्याच्यावर हल्ला केला. मग हे सगळं वर्णन जेव्हा नारद मुनींनी कळवलं सगळी म्हणजे ही बातमी, त्यावेळेला यदुवंशीय मंडळींचा क्रोध आहे तो वाढला. मग यदुवंशाचे प्रमुख राजा उग्रसेन यांनी तात्काळ कुरुवंशांची जी राजधानी आहे त्याच्यावर हल्ला चढवायची तयारी केली. आता कलियुग आहे त्यामुळे कलियुगामध्ये थोड्याशा घटनेने लगेच लोकांच्यात युद्ध होतं आणि युद्धाला आपापसात प्रवृत्त होतात हे सगळं बलरामजी जाणत होते. मग आता कलियुगाचा प्रभाव वाढायला लागला होता, म्हणजे द्वापार युगाच्या अंती आणि कलियुगाची सुरुवात असा तो काळ होता. मग आता कुरु आणि यदू या 2 वंशांनी आपापसात लढावे ही गोष्ट त्यांना नाही आवडली, पण आता म्हणजे परिस्थिती अशी होती की युद्ध करणं भागच होतं. मग आता त्यांच्याबरोबर युद्ध करण्याची मला तिथे जाऊन काय ती परिस्थिती जी आहे त्याचा विचार करून म्हणजे ती परस्पर सामंजस्याने तो वाद मिटवता येतो का हे पाहिलेलं बरं असं बलरामजींनी विचार केला बरं का. आणि मग ते कुरुवंशीयांचे हे मन वळवण्यासाठी आले आणि त्यांनी आपली पत्नीसह सांबाला सोडून दिलं आणि एक युद्धाचं संकट म्हणजे टाळता येणं शक्य आहे. आणि मग असा विचार केला आणि त्यांनी काय केलं, तात्काळ उत्तम रथाची व्यवस्था करून काही विद्वान ब्राह्मण पुरोहित त्याप्रमाणे यदुकुळातील काही वडील मंडळी यांच्यासमोर हस्तिनापुराला त्यांनी जाण्याची तयारी केली. आणि या विवाहाला संमती देऊन कुरुकुळातली जी मंडळी आहेत ती निश्चितच आपापसातील युद्ध टाळतील असा बलरामांना विश्वास होता बरं का. आणि जेव्हा भगवान बलराम आपल्या रथातून विद्वान ब्राह्मण पुरोहित देवशातली वृद्ध मंडळी घेऊन हस्तिनापूरकडे निघाले तेव्हा म्हणजे हस्तिनापुराच्या सीमेवर पोहोचल्यानंतर भगवान बलरामांनी काय केलं, आत प्रवेश न करता नगराबाहेर एक लहान उद्यान होतं तर तिथेच आपली छावणी टाकली. आणि उद्धवाला त्यांनी पाठवलं कुरुवंशाचे जे प्रमुख आहेत वडीलधारी मंडळी आहेत त्यांना भेटून यादवांबरोबर युद्ध करायचे आहे की समंजसपणा घ्यायचा आहे याची चौकशी करून यायला सांगितलं. मग आता उद्धव कुरुवंशातल्या प्रमुख मंडळींना भेटण्यासाठी गेला. तिथं भीष्म, धृतराष्ट्र, द्रोणाचार्य, दुर्योधन आणि बाहिक असे सगळे होते. मग आता यथायोग्य म्हणजे त्याचं स्वागत वगैरे झालं. मग भगवान बलराम जे आहेत तर ह्यांनी जो निरोप दिला होता तर तो त्यांनी सांगितला
मग त्यांनी ते म्हणजे नगराच्या बाहेरच्या एका बागेमध्ये येऊन थांबले असं सांगितलं. मग हे समजल्यावर कुरुकुलाचे जे धृतराष्ट्र दुर्योधन यांना आनंद झाला की बलराम जे आहेत ते परिवाराचे मोठे शुभचिंतक आहेत आपल्या, त्यांना माहिती होतं. आणि मग त्यांनी तात्काळ उद्धवाचं स्वागत केलं आणि बलरामांचं यथायोग्य स्वागत करण्यासाठी त्यांनी सगळी मंगल सामग्री घेतली आणि भेटीसाठी गेले वेशी बाहेर. मग त्या उत्तम गायी असं सगळं त्यांनी घेतलं आणि ते अर्पण करण्यासाठी, म्हणजे अर्ध्य अर्पणपूर्वक असं भगवान बलरामांचं म्हणजे असं व्यवस्थित. अर्धे म्हणजे काय, तर आरतीचं जे ताट असतं ना, तर त्याच्यामध्ये आरती करण्यासाठी म्हणजे पाणी, मध, लोणी, तूप, फुलं, चंदन यांचं मिश्रण असतं, त्याला म्हणायचं अर्ध्य. तर ते सगळं म्हणजे अर्पण करण्याच्या हेतूनं असं सगळं त्यांनी घेतलं आणि ते गेले तिथे. आणि मग अर्पण त्यांनी जे अर्पण केलं ते सगळं बलरामजींनी स्वीकारलं आणि अशा पद्धतीनं खूप त्यांचं उत्तम पद्धतीनं त्यांनी स्वागत केलं. म्हणजे असं अर्पण करून त्याला म्हणायचं अर्पणपूर्वक असा शब्द वापरला जातो. तर अशा पद्धतीनं बलरामजींचं त्यांनी स्वागत केलं, अर्धे अर्पणपूर्वक करून. म्हणजे अर्पणपूर्वक या शब्दाचाच अर्थ त्यांना अर्पण केलं आणि मग भगवान बलरामांचं स्वागत केलं. मग आता भगवान जे आहेत तर म्हणजे भगवान बलराम जे आहेत तर त्यांच्या पुरुषोत्तम या उच्च पदाची जाणीव झाल्यामुळे त्यांनी काय केलं, त्यांच्या समोर अत्यादराने म्हणजे मस्तक झुकवली, त्यांना अभिवादन केलं, क्षेमकुशल विचारलं. मग अशा प्रकारचं शिष्टाचार झाल्यावर भगवान बलरामाने विचारलं की म्हणजे काय झालंय असं. म्हणजे त्यांनी मग प्रस्ताव मांडला की म्हणजे यावेळी मी सर्वशक्तिमान महाराज जे आहेत उग्रसेन, तर यांच्या आज्ञेवरून एक दूत म्हणून तुमच्याकडे आलोय आणि त्यांच्या आज्ञेचं म्हणजे जे आहे तर ते श्रवण तुम्ही करा लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक. आता तुम्ही ऐका मी काय सांगतोय ते. आणि उग्रसेन यांना चांगलं माहितीये की तुम्ही कुरुवंशी योद्ध्यांनी अयोग्य मार्गाने नीतिमान म्हणजे जो सांब आहे त्याच्याबरोबर युद्ध केले आणि तो एकटाच होता आणि म्हणून तुम्ही त्याला युक्तीनं पकडले. आता हे सर्व वृत्त समजलंय त्यांना. मग त्यांनी ते फारसं नाही मनावर घेतले, पण आपले एकमेकांशी अत्यंत जवळचे नातेसंबंध आहेत. मग ते चांगले नातेसंबंध बिघडावे असं मला नाही वाटत. आणि कोणतंही अनावश्यक म्हणजे युद्धाशिवाय आपण आपले मित्रत्वाचे संबंध कायम ठेवूया. आणि तुम्ही काय करा, या सांबाला तात्काळ मोकळं करा आणि त्याला त्याच्या पत्नीसह माझ्याबरोबर म्हणजे पाठवून द्या, मी घेऊन जातो. अशा पद्धतीने त्यांनी त्यांना उग्रसेन महाराजांचा निरोप सांगितला. मग भगवान बलराम जेव्हा अशा पराक्रम, हक्क, महानता, अधिकारवाणीने बोलले तेव्हा कुरुवंश प्रमुखांना ते काही आवडलं नाही. आणि ते क्रोधाने म्हणाले की अशी विधानं जी आहेत तर ती काही म्हणजे मोठी मोठी आश्चर्यकारक तुम्ही करता आहात, पण ती काही कलियुगाला अगदी साजेशी अशीच आहेत. पण बलराम अशा निंदास्पद रीतीने कसे काय आमच्याशी बोलू शकतात? आणि बलरामाने जी भाषा वापरली ती अगदीच निंदात्मक आहे आणि म्हणून त्यांना ते आवडलं नाही. आणि मग आता यदुवंशांशी आमचा संबंध जो आहे तो आलेला आहे आणि यामुळं आमच्याबरोबर राहण्याची, खाण्याची, शयन करण्याची आम्ही संधी देतो त्यांना. तर त्याचा तो म्हणजे त्या अधिकाराचा गैरफायदाच ते घेत आहेत. म्हणजे कसं आहे की पायात शोभणारी पादत्राणं असतात, तर त्यांनी जर मुकुटावर शोभावं म्हणून माथ्यावर म्हणजे चढायचा जर प्रयत्न केला तर हे नाही चालणार. म्हणजे विवाहामुळे आमचा यदुवंशाबरोबर संबंध आलेला आहे आणि हा संबंध म्हणजे कसा आहे की आमचा तुम्ही गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करताय यदुवंशी. खरे पाहता म्हणजे काय आहे की आमच्या राज्याचा एक भाग आहे आणि तो तुम्हाला शासन करण्यासाठी आम्ही दिलाय, नाहीतर तुम्हाला कुठलंच मानाचं स्थान नव्हतं. आणि आमच्या बरोबर राहून आमच्याशी बरोबरी करून तुम्ही अधिकार गाजवू पाहताय. म्हणजे आम्हीच यदुवंशाला चामरं, पंखा, शंख, छत्र, मुकुट, राजसिंहासन, आसन, पलंग असं सगळं दिलं. म्हणजे ही सन्मान चिन्ह वापरण्याची म्हणजे त्यांनी परवानगी दिली आणि त्यांच्याकडे काही भाग राज्याचा जो आहे तो प्रशासकीय सेवा म्हणून करण्यासाठी दिलाय. आणि आमच्या उपस्थितीत म्हणजे ह्या सगळ्यांनी राजचिन्हाचा वापर करायला नको होता, म्हणजे बलरामजींनी किंवा सांबानी. आणि असं न करता म्हणजे ज्यांना आम्ही चांगल्या रीतीने खाऊ घातलं, म्हणजे म्हणजे ज्यांना आम्ही खाऊन पिऊन ज्यांचं पोषण केलं म्हणजे खायला प्यायला चांगलं घालून, तर म्हणजे तर
त्या म्हणजे त्यांनी आमच्याशी निष्ठा ठेवायची सोडून ते आमच्याच विरुद्ध जायचा प्रयत्न करतोय, म्हणजे अशा पद्धतीने यदिवंश प्रयत्न करतोय. मग हे सगळं बोलल्यानंतर बलरामजींना हे अपमानकारक शब्द काही सहन झाले नाहीत. जे यदुवंशासाठी ह्या सगळ्या हस्तिनापूरच्या लोकांच्याकडून बोलले गेले. आणि कधी कधी काय होतं की मनुष्याला आपल्या कुटुंबाचा, ऐश्वर्याचा, सौंदर्याचा, भौतिक उन्नतीचा गर्व चढतो. मग त्याला शांतता जीवन नको असतं आणि त्याला कलह करायची वृत्ती होते. असं घडलं पहा. मग आता म्हणजे हे सगळं जे आहे ते वातावरण अशा पद्धतीनं जेव्हा अं, किचकट बनलं, म्हणजे यदुवंशीयांची उच्च स्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे त्यांनी आपल्या बळावर स्वर्गातील सभागृहाचा, पारिजात फुलांचा उपयोग केलाय. म्हणजे अशा लोकांना कोणी हुकूम नाही देऊ शकत. भगवान श्रीकृष्ण जे आहेत तर ते सर्वश्रेष्ठ राजसिंहासनावर विराजमान होऊन सर्वांना आज्ञा देऊन म्हणजे पुरुषोत्तम भगवान यांचा त्या कुळामध्ये जन्म झालाय, मग ते सगळ्यांना आज्ञा देऊ शकतात हे त्यांना समजत नव्हतं. आणि अशा लोकांना म्हणे आम्ही राजसिंहासन, राजचिन्ह देऊन आणि त्यांना म्हणजे राजसत्ता दिली आणि त्यांच्यावर उपकारच केलेत, अशा पद्धतीची कुरुवंशाची भाषा होती. मग त्यामुळं बलरामजींना हा फार मोठा अपमान वाटला. मग आता हे सगळं जेव्हा झालं तर त्यावेळेला बलरामजी अत्यंत क्रोधित झाले आणि इतके क्रोधित झाले की त्यांच्या हातातला जो नांगर आहे तो त्यांनी धरतीवर आपटून आघात करायला सुरुवात केली. आणि त्यांनी काय केलं, संपूर्ण हस्तिनापूर आहे ना, इथं चित्रात पहा सगळ्यांनी. हस्तिनापूर नगर आहे ना, ते त्यांनी पृथ्वीपासून अलग केलं. कारण पृथ्वीचं संपूर्ण भार जे आहे ते वाहणार आहे, म्हणजे अनंत शेष रूप जे आहे तर ते बलरामजींचं आहे. मग त्यांनी काय केलं, त्यांच्या हे अंगरामध्ये म्हणजे इतकी मोठी ताकद असते की त्यांनी तो पृथ्वीवर आपटायला सुरुवात केली आणि तो हस्तिनापूर नगरी ही पृथ्वीपासून वेगळीच काढली. आणि मग बलरामजीने संपूर्ण शहर जे आहे ते गंगेच्या वाहत्या प्रवाहाकडे ओढायला सुरुवात केली. हे शहर आहे ना, ही गंगेच्या वाहत्या प्रवाहाकडे ओढायला सुरुवात केली. ते हा गंगेचा प्रवाह आलाय प्रवाह आता. आधी ते वेगळं केलं एका बाजूला पृथ्वीपासून. आणि जेव्हा असं घडलं तेव्हा भूकंप झाल्यासारखं कोण सर्व शहर हादरून निघालं आणि नगर उद्ध्वस्त व्हायला लागलं. म्हणजे लोक एकदम म्हणजे भूकंप स्थिती निर्माण झाल्यामुळे लोक धडपडायला लागली. सगळं असं नगर उद्ध्वस्तच होणार अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि आता नगर आहे ते गंगेच्या पाण्यात म्हणजे पडणार आणि व्हायला जाणार, म्हणजे ह्या काळजीनं सगळे नागरिक मोठ्या काळजीने अशी ओरडायला लागले. हे सगळं जेव्हा पाहिलं कुरुवंशांनी म्हणजे किंवा कुरुवंशातल्या लोकांनी, तेव्हा ती मंडळी ताबडतोब ताळ्यावर आली आणि त्यांना कळलं की काय घडतंय. आणि तेव्हा दुसऱ्या क्षणाची वाट न पाहता त्यांनी आपली कन्या जी आहे लक्ष्मणा, तिला बलपूर्वक पळवून नेणारा सांब होता त्याला घेतलं आपल्या बरोबर आणि सांबाला पुढं आणि त्याच्या मागे लक्ष्मणाला ठेवून त्यांनी म्हणजे ह्या कुरुवंशाची जी मंडळी होती सगळी, भीष्मांपासून सगळी, ह्यांनी सगळ्यांनी म्हणजे धृतराष्ट्र, दुर्योधन या सगळ्यांनी हात जोडून पुरुषोत्तम भगवान यांची क्षमा याचना केली. आणि म्हणजे ती क्षमा याचना करण्यासाठी ते बलरामजींच्या समोर हजर झाले. मग आता आता त्यांना शहाणपण सुचलं होतं, म्हणजे काय की भगवान बलराम जे आहे तर त्यांची आता ते स्तुती करायला लागले की तुम्ही सगळ्या सर्व सुखांचा ठेवा आहात, संपूर्ण विश्वाचे पालन करते तुम्हीच आहात, आमचा आश्रय तुम्हीच आहोत, तुमच्या अचिंत्य शक्तीविषयी आम्ही अजाण होतो आणि आता तुम्ही आम्हाला क्षमा करा, आमची बुद्धी गोंधळलेली होते, आमचं मन ताळ्यावर नव्हतं. अशा पद्धतीने त्यांनी क्षमा मागायला सुरुवात केली. म्हणजे अशा पद्धतीने बलरामजी जे आहेत तर त्यांनी म्हणजे क्रोधाने जी म्हणजे आपली नांगर आपटून हस्तिनापूर नगरी जेव्हा वेगळी केली तेव्हा तेवढ्या नुसत्या त्यांच्या तेवढ्या क्रोधाच्या प्रदर्शनानेच काय झालं की हे सगळे कुरुवंशीय ताळ्यावर आले. आणि मग आता त्यांनी क्षमा मागितली. मग दुर्योधनाने आपल्या म्हणजे कन्या जी आहे तर तिचा विवाह जो आहे म्हणजे ती लक्ष्मणा जी कन्या आहे तिचा सांबा बरोबर मोठ्या थाटामाटात आता लावून दिला आणि तिच्यासाठी आंदण म्हणून 1200 हत्ती दिले. म्हणजे त्यातला एक हत्ती म्हणजे 60 वर्ष वयाचा होता आणि 10,000 घोडे, सूर्यप्रकाशासारखे तेजस्वी 6,000 रथ, सुवर्ण अलंकारांनी विभूषित अशा 1,000 दासी दिल्या. म्हणजे अशा पद्धतीने सगळं काही देऊन त्यांनी आपली जी मुलगी आहे तर तिला म्हणजे या तिच्या पतींसोबत द्वारकेला पाठवलं. मग बलराम जे आहे ते मोठ्या विजयानंदाने द्वारकेला पोहोचले
आणि मग तिथे त्यांचं स्वागत करण्यात आलं की बलरामजींनी हस्तिनापूर कसं हलवलं किंवा ही सगळी घटना कथन करण्यात आली. म्हणजे काय की बलरामजींच्या मध्ये इतकं बळ होतं की त्यांनी अशा पद्धतीने सांबाला जे आहे ते सोडवलं हस्तिनापूर असे यांच्या तडाख्यातून. अन्यथा ते त्यांनी त्याला कैदी बनवलं होतं आणि त्यांची इच्छा होती की यदुवंशांनी त्यांना शरण यावे, पण झालं उलटच. हे कुरुवंशी त्यांना शरण आले आणि सांबाला त्यांनी सोडून दिलं आणि सांबाचा आणि लक्ष्मणाचा विवाह केला. अशा पद्धतीने ही लीला घडली. आता पुढे जाऊ आपण. आता या घटनेतून ह्या लीलेतून काय शिकायचं की कधी कधी काय होतं की छल कपट नीती करून आपल्याला असे प्रसंग येतात आपल्या जीवनामध्ये की शत्रू पक्ष काय करतो आपल्यावर कुरघोडी करायचा प्रयत्न करतो. पण ज्या ज्या पक्षामध्ये भगवान आहेत तिथे कुठल्याही प्रकारचं छल कपट काहीही घडलं तरी भगवान यांचं सामर्थ्य इतकं असतं की तिथे न्यायच होतो. मग हे आपण सांबाच्या बाबतीत पाहिलं की सांबाला युक्तीने किंवा कपट करून 6 महारथी एका वेळी त्यांनी हल्ला करून त्याला बंदी बनवलं. पण तिथं जेव्हा भगवान बलराम पोचले तेव्हा तिथे योग्य न्याय घडला आणि योग्य शक्तीचं प्रदर्शन घडलं आणि त्यानुसार सांबाची सुटका झाली आणि सांबाची इच्छा पण पूर्ण झाली. लक्ष्मणाशी त्याचा विवाह झाला. म्हणजे काय की जिथे भगवान आहेत तर तिथे कुठलाही अन्याय, कपट, स्वार्थ याला काही थारा नसतो आणि म्हणून आपला पक्ष नेहमी कुणाचा असावा? भगवान यांचा असावा. आपला पक्ष नेहमी म्हणजे भगवान यांचाच असावा आणि नेहमी म्हणजे कपट, स्वार्थ किंवा हे जे आहे किंवा वेगवेगळ्या युक्त्या म्हणजे घातकी युक्त्या आपण म्हणू तर अशा ज्या असतात किंवा जे घातपात तर हे जे असतात तर ही कृत्य कशी असतात? असुरी कृत्य असतात. तिथं कधी भगवान उपस्थित नसतात. तर जिथं सत्य किंवा निष्ठा किंवा जिथं न्याय आहे म्हणजे अशा ठिकाणी भगवान उपस्थित असतात. मग सांबाची भोळी इच्छा होती की त्याला ती पसंत होती आणि एका क्षत्रियाचे जे अधिकार आहेत तर त्याच्यामध्ये म्हणजे स्वयंवरातून त्यांना एखाद्या स्त्रीला म्हणजे बलपूर्वक जर त्याचं म्हणजे अपहरण म्हणजे तिचं अपहरण केलं तर क्षत्रिय जे आहेत तर म्हणजे क्षत्रिय जे आहेत तर त्याला म्हणजे त्याला स्वयंवरामध्ये जे काही त्याचं वर्तन आहे तर त्यानुसार क्षत्रियासाठी ते काही चुकीचं वर्तन नव्हतं. म्हणजे तिथे अनेक स्त्रिया अनेक जे राजपुत्र होते त्या राजपुत्रामध्ये तो अत्यंत पराक्रमी होता. सर्वात कृष्णाचा मुलगा आहे म्हटल्यावर तो सर्वश्रेष्ठ पराक्रमी होता. असा क्षत्रिय त्या ज्या राजकन्येला वरू शकतो. त्यामुळे क्षत्रियांच्या अनुसार त्याचं वर्तन जे होतं ते सुयोग्य होतं आणि तरी देखील त्याला जे आहे तर यांनी कुरुवंशांनी बंदी बनवलं होतं आणि म्हणून तिथे जेव्हा भगवान बलराम पोहोचले तर त्यावेळेला त्यांनी सुरुवातीला कसं धोरण आखलं की त्यांनी पहिल्यांदा त्यांना समजावलं. पण ज्या वेळेला म्हणजे त्यांनी शांततेचा मार्गाने त्यांची समजूत काढायचा प्रयत्न केला. पण ज्या वेळेला त्या कुरुवंशातल्या लोकांनी उद्धट वर्तन केलं त्यावेळेला मात्र त्यांनी क्रोधित होऊन योग्य तो न्याय केला. म्हणजे अशा पद्धतीने ही लीला घडली. म्हणजे जिथे जिथे निष्ठा आहे तिथे तो पक्ष भगवानचा असतो. आता पुढे जाऊ आपण. आता जे बलरामजी आहेत ना तर त्यांची आता म्हणजे यात्रा तीर्थाटनाला जातात बलरामजी आहेत ते आणि त्यानंतर ते रोमहर्षण जे आहे तर म्हणजे त्याला एका गवताच्या पात्याने म्हणजे त्याचा त्याला मृत्यूदंड देतात. तर ही लीला आपण अभ्यासणार आहोत. आता बलरामजींचं तीर्थाटन म्हणजे काय ह्याच्या आधीची स्लाइड मध्ये त्याची तिथे 4 ओळीत लिहिलं होतं. बलरामजी तीर्थाटनाला जातात म्हणजे जेव्हा हस्तिनापूरचं युद्ध घडतं ना तर त्यावेळेला बलरामजी आहेत तर त्यांना ते तीर्थाटनाला गेलेले असतात म्हणजे त्या दरम्यान ते तीर्थाटन करून येतात आणि मग आता तीर्थाटनाला ते जाऊन म्हणजे सगळ्या आल्यानंतर जेव्हा परत येतात तर त्यावेळेला ही लीला घडते. म्हणजे जो रोमहर्षण आहे तर त्याचा जो आहे तर अशा गवताच्या पात्याने मृत्यू होतो. तर आता
हा मृत्यू का होतो हे आपण समजून घेणार आहोत. मग आता बलरामजींचं तीर्थाटन कसं होतं तर ते आपण थोडक्यात समजून घेऊ. म्हणजे बलरामजी जे आहेत तर त्यांनी जे आहेत तर दुर्योधन आणि भीमसेन ह्या म्हणजे दोघांसाठी ते समान हितचिंतक होते आणि त्यामुळं त्यांनी ठरवलं की आपण तीर्थाटनाला जायचं. म्हणजे प्रगत मनुष्य जे असतात ते एकमेकांशी लढतात. मग बलरामांनी ओळखलं होतं की पुढे जाऊन ह्यांच्यामध्ये युद्ध होणार आहे आणि त्यामुळे ते म्हणजे तिथं थांबलेच नाहीत ते आणि ते द्वारका नगरीला परतले. म्हणजे बलराम जेव्हा द्वारका नगरीला परतले हस्तिनापुरातून तेव्हा त्यांनी काय केलं म्हणजे ते नैमिषारण्यात तीर्थाटन करायला गेले. मग तिथं म्हणजे तिथून सुरुवात केली त्यांनी आणि अशा पद्धतीने तिथं जाऊन त्यांनी वेगवेगळ्या ऋषीमुनींची भेट घेतली म्हणजे बलरामजींनी. आणि मग त्यानंतर ऋषीमुनी जे होते नैमिषारण्यातले तर त्यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी यज्ञकर्म जे आहे तर ते संपन्न केलं. मग तिथे नदीच्या काठावरती स्नान केलं. अशा पद्धतीने त्यांनी वेगवेगळी तीर्थस्थानं जी आहेत तर त्यांना भेट देऊन अशा पद्धतीने त्यांनी त्या युद्ध काळामध्ये तीर्थाटन केलं. मग आता त्यानंतर काय झालं तर बलरामजी जे आहेत तर ते एकदा सगळेजण असे सभेमध्ये एकत्रित आले होते. ऋषी मुनी सगळे काही एका सभेमध्ये म्हणजे एकत्रित असे सगळे आलेले होते आणि त्या सभेचं जे आपण म्हणतो सभेचं जे प्रमुख पद आहे किंवा प्रमुख वक्ता पद जे आहे तर ते रोमहर्षण जे आहे तर त्याला देण्यात आलेलं होतं. आता मग रोमहर्षणाचा मृत्यू का झाला त्यामागं कारण काय होतं आणि एका गवताच्या म्हणजे काडीने त्या रोमहर्षणाचा मृत्यू कसा काय बरं घडला तर ही लीला काय होती हे आपण समजून घेणार आहोत. तर याच्या आधीची स्लाइड आहे रोमहर्षणाची स्लाइड. हा हीच असू दे. हा मग आता इथं आपण समजून घेणार आहोत की जो रोमहर्षण होता त्याच्या बाबतीत काय घडलं होतं. तर एकदा भगवान बलरामजी जे आहेत ते म्हणजे नैमिषारण्य आहे तर तिथून यात्रा करून तीर्थाटन करून ते आले. आणि मग आता ते आल्यानंतर एक सभा होती की जिथे सगळे जण आसनस्थ झालेले होते आणि त्या सभेचं जे मुख्य म्हणजे वक्तापद होतं ते रोमहर्षणाकडे होतं. आता रोमहर्षणा म्हणजे जो आहे तो व्यासदेवांचा शिष्य होता बरं का आणि मग तो व्यासासनावरती बसलेला होता. मग आता भगवान जे आहेत बलराम एक क्षत्रिय जरी असले तरी ते भूलोकी अवतीर्ण झालेत आणि बलराम कोण आहे त्याचे ज्ञान असल्यामुळे सगळे ब्राह्मण ऋषी मुनी त्यांच्या स्वागतासाठी उठून उभे राहिले. ते चित्रात पहा सगळ्यांनी. हे सगळे उठून उभे राहिले जेव्हा भगवान बलराम आले तेव्हा. आणि मग रोमहर्षण व्यासदेवांचा म्हणजे जो आहे म्हणजे तर तो उत्तम शिष्य होता आणि तरी देखील तो अजूनही आसनावरच बसलेला होता. म्हणजे आणि मग बलरामांचा त्यानं सन्मानही केला नाही आणि मग आता तो म्हणजे मूर्खपणाने स्वतःला भगवान यांच्यापेक्षा मोठाच मी कुणीतरी हे समजत होता आणि तो उतरलाच नाही आपल्या आसनावरून म्हणजे जे व्यासासन होतं त्याच्यावरून आणि भगवान यांना त्यांनी प्रणामही केला. मग भगवान बलरामांना त्याचा पूर्व इतिहास माहिती होता. त्याचा जन्म सूत परिवारात झाला होता. म्हणजे काय की ब्राह्मण स्त्री आणि क्षत्रिय मनुष्य यांच्यापासून निर्माण झालेला हा मिश्र वंश आहे. त्याला म्हणायचं सूत. सूतवंश. आणि मग रोमहर्षण जरी बलरामांना एक क्षत्रिय समजत होता तरी उच्चासनावरती आसनस्थ राहणं योग्य नाही. बलरामांच्या दृष्टीने त्याच्या जन्मस्थितीनुसार त्यानं उच्चासन स्वीकारायला नको होतं. म्हणजे काय की तो सूत परिवारातला मुलगा आहे आणि सूत परिवारातल्या मुलाला कधी उच्चासन दिलं जात नाही. मग त्यामुळं त्याने हे उच्चासन खरं तर स्वीकारायलाच नको होता. तिथं विद्वान ब्राह्मण आणि ऋषी उपस्थित होते त्यातल्या कुणालाही दिलं असतं तरी चाललं असतं. मग बलरामांनी निरीक्षण केलं की जेव्हा सभेत आले म्हणजे ते तेव्हा रोमहर्षण आपल्या उच्चासनावरून खाली तर उतरला नाहीच पण त्यानं उठून त्यांना आदर पण दाखवला नाही
मग भगवान बलरामांना रोमहर्षणाचा हा जो उद्धटपणा आहे तो आवडला नाही, त्यांना राग आला आणि सर्वांसमक्ष त्यांनी सांगितलं की हा रोमहर्षण इतका उद्धट आहे की जन्माने हा हीन असा कुटुंबातला जरी असला तरी इथं जमलेले इतके सन्माननीय सगळे ऋषी मुनी ब्राह्मण आहेत, त्यांच्या उपस्थितीत त्यानं उच्च आसन स्वीकारलंय, म्हणजे हा पहिला अपराध. वैष्णव अपराध म्हणू आपण याला. आणि जेव्हा कोणी व्यासासनावर बसलेला असतो तेव्हा सामान्यतः सभेत प्रवेश करणाऱ्या विशिष्ट मनुष्याच्या स्वागतासाठी उठून उभे राहण्याची त्याला आवश्यकता नाही, पण इथं परिस्थिती भिन्न होती. बलराम सामान्य नाहीयेत. रोमहर्षण जरी सर्व ब्राह्मणांकडून व्यासासनावर बसण्यासाठी निवडला गेला तरी तिथे उपस्थित असलेले जे इतर विद्वान ऋषी किंवा ब्राह्मणांचं अनुकरण त्यानं करणं आवश्यक होतं. म्हणजे बलराम हे स्वतः भगवान आहेत ते त्यानं जाणणं आवश्यक होतं. म्हणजे सामान्य व्यक्तीच्या बाबतीत सन्मानादी उपचार सोडले जाऊ शकतात, पण बलराम हे नेहमीच सन्माननीय आहेत आणि म्हणून श्रीकृष्ण बलराम यांचं जिथं अवतरण होतं तिथं धर्मतत्वांची पुनर्स्थापना करण्यासाठीच होतं. आणि म्हणून पुरुषोत्तम भगवान यांना जसं आपण शरण जातो तसं बलदेव हे त्यांचंच रूप आहे आणि त्यांच्या चरणांचा आपण आश्रय घेणं आवश्यक आहे, तरच आपल्याला कृष्ण प्रेम मिळेल किंवा आपल्याला आपल्यावरती भक्तिदेवी प्रसन्न होईल. बलरामजींनी जेव्हा हे पाहिलं की वेदांचा सगळा अभ्यास यांनी केलाय या रोमहर्षणाने, पण परमार्थाचं सर्वोच्च तत्व जर त्याला कळलं नाहीये तर ह्या पदावर राहण्यात काही अर्थ नाही या रोमहर्षणाने. आणि त्याला एक पूर्ण ब्राह्मण होण्याची संधीच दिली गेली होती, हो की नाही? म्हणजे ब्राह्मण वर्णाची दीक्षा होती आपली, म्हणजे एक शुद्ध ब्राह्मण वर्णाची दीक्षा म्हणजे होते. म्हणजे काय तर एक शुद्ध ब्राह्मण म्हणजे काय की ब्राह्मण म्हणजे वर्णाचे गुण, एक शुद्ध ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीचे गुण 18.42 मध्ये भगवद्गीतेमध्ये दिलेत पहा. तर हे सगळे त्याच्यामध्ये आहेत असं, किंवा त्यांनी अंगी बाणवलेत म्हणून त्याला मान्यता दिली जाते, म्हणजे त्याला ब्राह्मण म्हणून मान्यता दिली जाते आणि त्याला संधी मिळाली होती. म्हणजे तो ब्राह्मण आणि क्षत्रियांच्या मिश्र वंशातला होता आणि त्याला एक ती संधीच होती, म्हणजे आध्यात्मिक स्तरावर ब्राह्मण वर्णाचं होण्याची त्याला संधी मिळाली होती. आणि रोमहर्षणाला एका ब्राह्मणाचं पद म्हणजे व्यासासनावर त्याला बसण्यासाठी दिलं गेलं होतं व्यासासन, आणि त्याला ते सगळ्या ऋषी मुनींनी त्याचं ज्ञान जे आहे ते पाहून त्याला ते स्थान दिलं होतं. म्हणजे जरी ब्राह्मण कुळात जन्म असेल तरी त्याचा म्हणजे जन्म प्रतिलोम कुळ म्हणतात त्याला, असं जे सूत कुटुंब त्याला प्रतिलोम कुळ म्हणतात. तर वैदिक विचारानुसार म्हणजे अशा पद्धतीचे कुटुंबातून त्याचा जन्म जरी झालेला असला, म्हणजे त्याला अनुलोम आणि प्रतिलोम असे दोन प्रकार आहेत वैदिक विचारानुसार मिश्र कुटुंबामध्ये. म्हणजे जेव्हा उच्चवर्णीय पुरुष असतो, म्हणजे उच्च वर्णातल्या पुरुष आणि निम्नवर्णीय स्त्रीशी तिचा विवाह होतो तर ती प्रजा म्हणजे अनुलोम, आणि निम्नवर्णीय पुरुष आणि उच्चवर्णीय स्त्रीचा विवाह होतो त्याला म्हणायचं प्रतिलोम. मग रोमहर्षण हा प्रतिलोम कुळातला होता, म्हणजे त्याचे पिता क्षत्रिय होते आणि माता ब्राह्मण कुळातली होती. रोमहर्षणाचा दिव्य साक्षात्कार हा अपूर्ण होता आणि भगवान बलरामांना त्याचा प्रतिलोम वारसा विचारात घ्यावा लागला. म्हणजे कोणालाही ब्राह्मण बनण्याची संधी दिली जाऊ शकते, पण तो योग्य त्या साक्षात्काराविना ब्राह्मण पदाचा जर गैरवापर करायला लागला, म्हणजे ब्राह्मण वर्णाचं पद त्याला दिलं गेलं होतं, तर ते ब्राह्मण पद अर्थहीन आहे. आणि म्हणून त्याच्या गर्विष्ठपणाला आता धडा शिकवण्यासाठी हा मनुष्य मृत्यूची सजाच देण्यालायक आहे असं त्यांनी ठरवलं. म्हणजे भगवान व्यासदेवांचे शिष्य असण्याची गुणवत्ता आहे आणि त्याच्याजवळ ती होती, पण या उच्च अधिकार संपन्न व्यक्तीजवळ सर्व वैदिक शास्त्रांचा अभ्यास जरी असला तरी ह्या वैदिक शास्त्रांचं म्हणजे सर्व वैदिक शास्त्रांचं सार आहे की काय केलं पाहिजे, की तुम्ही नम्रपणे शरण गेलं पाहिजे आपल्या जे उच्च पदस्थ आहेत त्यांना, आणि ते साक्षात भगवान समोर आहेत आणि त्यांना जर कोणी शरण जात नसेल तर हे सगळं मिळवलेलं ज्ञान वेदांचं हे सगळं फोलच आहे, म्हणजे काही उपयोगच नाही याचा. आणि मग असा वैदिक शास्त्रांचा अभ्यास केलेला जरी अधिकार संपन्न व्यक्ती असेल तरी तो भगवानांच्या उपस्थितीत जर नम्र नाही तर मग असा व्यक्ती म्हणजे ब्राह्मण असो किंवा सुविद्य असो म्हणजे तर त्याचा काही उपयोगच नाहीये. म्हणजे आणि तो ब्राह्मण आणि सुविद्य असतो तो आपोआपच अतिशय सभ्य असतो. पण रोमहर्षणच्या बाबतीत उलट झालं, तो शास्त्रात पारंगत होता, ब्राह्मण बनण्यासाठी त्याला संधी दिली गेली होती, पण तो इतका गर्विष्ठ बनला की त्याला ब्राह्मण वर्णाचा सभ्य स्वभावच धारण करू शकला नाही. आणि जसं असतं ना, म्हणजे मौल्यवान हिरा असतो तर तो जर सर्पाच्या फण्याच्या मध्ये वापरला तर काही उपयोग होतो का? मग तसं आहे, मौल्यवान हिरा जरी फण्यावर असला तरी साप तो सापच असतो, तसं झालं मग त्याचं.
आणि त्यामुळे शास्त्राभ्यास जरी त्याने केलेला असता, तोपर्यंत कोणी गंभीर आणि नम्र होत नाही, तोपर्यंत वेदाभ्यास, शास्त्रांचं प्रचूर ज्ञान हे सगळं सगळं फोल ठरतं. म्हणजे हे सगळं एखाद्या व्यावसायिक नट जो असतो तो कशी वेशभूषा करतो त्याप्रमाणे भासतं. मग भगवान बलराम जे आहेत तर त्यांनी विचार केला की अंतरात अशुद्ध, भयातकारी आणि खूप शिक्षिक आणि धार्मिक आहोत असं भासवणाऱ्या पाखंडी लोक जे आहेत तर त्यांना धडा म्हणजे त्यांना धडा शिकवलाच पाहिजे. म्हणजे असा जो रोमहर्षण आहे तो अशा लोकांचं प्रतिनिधित्व करतो की जे अंतरात अशुद्ध आहेत, भयातकारी आपण खूप शिक्षित आहोत, धार्मिक आहोत दाखवत आहेत, तर अशा लोकांना पाखंडी म्हणलं जातं. तर अशा किंवा दंभी म्हणलं जातं. तर त्यांना धडा शिकवण्यासाठीच भगवान अवतीर्ण झाले होते. आणि त्यामुळे हे पापकृत्य थांबवण्यासाठी आता याला मी ठार मारणंच योग्य ठरेल. आणि म्हणून त्यांनी काय केलं की पुढची भूमिका घेतली. म्हणजे भगवान बलराम जरी कुरुक्षेत्रात त्यांनी युद्धात भाग घ्यायचं टाळलं होतं, पण त्यांची जी म्हणजे त्यांची जी म्हणजे त्यांच्या पदानुसार त्यांची जी भूमिका होती किंवा जे कर्तव्य होतं ते म्हणजे काय, धर्मतत्वांची पुनर्स्थापना करणं. म्हणून त्यांनी काय केलं, रोमहर्षणाला केवळ एक कुशगवताची म्हणजे दर्भाची एक काडी घेतली आणि ती त्याच्या जे आहे तर ते कानापाशी नेली. आणि त्याद्वारे म्हणजे त्यांनी काय केलं की कुशगवताच्या काडीने त्या रोमहर्षणाला ठार करून टाकलं. म्हणजेच काय की रोमहर्षणाच्या मृत्यूमुळे सर्व उपस्थित जनांना दुःख झालं, पण भगवान जे आहेत तर त्यांनी योग्य कृत्य केलं. अशा पाखंडी व्यक्तीला म्हणजे जे आहे तर ते व्यासासनावर बसवण्यापेक्षा आपण योग्य तो म्हणजे धर्मतत्वांची पुनर्स्थापना करणं आवश्यक आहे अशा वेळेला. म्हणजे अशा अयोग्य व्यक्ती जेव्हा व्यासनावर बसतो त्यावेळेला काय होतं तर ती हानी होत असते. त्या विद्वान जन तिथं जे जमलेले असतात किंवा ऋषीमुनी ब्राह्मण, तर त्या संपूर्ण सभेची एक प्रकारे ती हानीच असते. म्हणजे अशा अशा हीन व्यक्तीला जर आपण उच्च पदावर बसवलं तर काय होतं, तर ते एक प्रकारे पतनच असतं तिथं जमलेल्या सगळ्या लोकांचं. आणि त्यामुळे अशी कृत्य म्हणजे जे करणारे ब्राह्मण असतात तर ते म्हणजे जे ब्राह्मण असतात तर म्हणजे ती अशी जेव्हा कृत्य करतात म्हणजे आपल्यापेक्षा उच्चस्तरीय लोकांना सन्मान द्यायचा नाही किंवा पात्रता नसताना देखील ते उच्च पदावर बसलेले आहेत, तर त्यावेळेला त्यांनी केलेली कृत्य म्हणजे जी दुष्कृत्य ते करतात किंवा गैरकृत्य करतात किंवा गैरवर्तन करतात की जसं की भगवान प्रत्यक्ष आहेत. जर त्यांनी वेदांचा आणि शास्त्रांचा अभ्यास केला, त्याला भगवान बलरामजींचं स्थान माहिती असायला हवं होतं, त्याने ते जाणायला हवं होतं. आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर तो उन्नत नव्हता, अंतरात अशुद्ध होता आणि त्यामुळे त्यांनी ते जाणलं नाही. त्यांनी त्याला क्षत्रिय म्हणूनच जाणलं आणि तो त्यांच्या सन्मानासाठी उठून देखील नाही उभा राहिला. मग अशा पद्धतीने केलेली कृत्य म्हणजे एखाद्या ब्राह्मणाची हत्या केल्यासमानच कृत्य असतात. आणि म्हणून अशा लोकांना दंडित करण्यासाठी आणि धर्मतत्वांची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवान बलरामजींनी आता न्याय करायचं ठरवलं. म्हणून त्यांनी काय केलं, गवताच्या काडीने त्याला ठार करून टाकलं. म्हणजे एक प्रकारे त्यांनी समाजासमोर म्हणजे आपल्यासारख्या सामान्य जनांच्या समोर म्हणजे अशा पद्धतीने एक उत्तम आदर्श निर्माण केला की रोमहर्षणासारखे जर पाखंडी लोक असतील तर त्यांचं उच्चाटन करून म्हणजे जे धर्मतत्व आहेत ते कसे आहेत किंवा जे वैदिक म्हणजे जे तत्व आहेत ते भगवानांच्या श्रीमुखातून आलेले आज्ञा आहेत आणि त्याला फक्त भगवानच काय करू शकतात, स्थापित करू शकतात. आणि त्यामुळे धर्मतत्वांची स्थापना करणं आता आवश्यक आहे. म्हणून त्यानुसार त्यांनी त्याला दंडित केलं. आणि मग त्यांनी सांगितलं की ह्या कृत्याबद्दल मी स्वेच्छेनेच प्रायश्चित्त घेईन. आणि म्हणून मग त्यांनी त्याचं प्रायश्चित्त म्हणजे घेण्याचं ठरवलं. म्हणजे हे कृत्य म्हणजे कुठलंही कृत्य जर आपण केलं तर त्यानुसार त्याचं काहीतरी प्रायश्चित्त म्हणजे करणं आवश्यक आहे. तर म्हणजे हे जे शास्त्रांमधलं जे शास्त्रांचं जे अनुमोदन आहे तर त्यानुसार त्यांनी भगवान बलरामांनी सर्व ऋषीमुनी ब्राह्मणांना म्हणजे आदरपूर्वक असं म्हणजे त्यांचा नमस्कार केला त्यांना. आणि मग आता त्यांनी रोमहर्षणाचा पुत्र उग्रश्रवा जो आहे तर त्याने इथून पुढं आपल्या पित्याचे स्थान घ्यावं असं सांगितलं आणि पुराणावरची प्रवचन जी आहेत तर ती चालवावीत असं सांगितलं. आणि त्यांनी रोमहर्षणाला दीर्घ आयुष्य असावे आपली इच्छा म्हणजे अशी आपली इच्छा होती, पण तोवर त्यांनी त्याच्या पुत्राला लागू होईल असं सांगितलं. आणि अशा पद्धतीनं पूर्ण शक्ती आणि म्हणजे आणि आरोग्य आणि त्याचबरोबर दुःखरहित असं दीर्घ आयुष्य
असं सगळी वरदाने तो प्राप्त करेल असा आशीर्वाद त्याने दिला. आणि मग या ब्राह्मणांनी भगवान यांचा हा हेतू ओळखला आणि आपल्या कृत्याचे प्रायश्चित्त म्हणून असे काही करावे की जे सर्वांसाठी लाभप्रद होईल असं त्यांनी सांगितलं. म्हणजे त्यांनी इच्छा प्रकट केली. मग जेव्हा ब्राह्मणांना हे समजलं की आता भगवान बलरामजींना काही ते प्रायश्चित्त करायचंय, तर तेव्हा त्यांनी बलवल नावाचा एक असुर आहे आणि तो अतिशय बलवान आहे आणि यज्ञस्थळी तो अमावास्या पौर्णिमेला येऊन प्रकट होतो आणि खूप सतवतो, तर त्याचा वध करावा असं सांगितलं. मग त्यानुसार तेच आपल्यासाठी प्रायश्चित्त आहे, म्हणजे आणि मग ते तुम्ही केलं तर बरं होईल अशा पद्धतीने त्यांनी प्रार्थना केली. आणि मग त्यानुसार बलवल त्याचा वध केला बलरामजींनी आणि अखंड 12 महिने तीर्थस्थळांची यात्रा त्यांनी करायला सांगितली त्या ऋषीमुनींनी. आणि त्यामुळे तुम्ही सर्व प्रकारच्या दूषणांपासून मुक्त व्हाल आणि हेच तुमच्यासाठी आम्ही निश्चित केले प्रायश्चित्त असं सांगितलं बलरामजींना. म्हणजे बलरामजी स्वतः भगवान आहेत, पण त्यांनी ऋषीमुनींचा सन्मान केला. त्यांना मी प्रायश्चित्त काय करू विचारलं, त्यानुसार त्यांनी प्रायश्चित्ताचं पालन केलं. त्या बलवलाचा त्यांनी वध केला, कारण तो बलवल काय करायचा, रक्त, मलमूत्र, मदिरा असे दूषित पदार्थ त्यांच्या यज्ञाच्या वेदीवरती येऊन फेकायचा आणि पवित्र स्थळ दूषित करायचा. मग बलवलाचा त्यांना वध करायला सांगितला आणि त्यानंतर तुम्ही अखंड 12 महिने तीर्थस्थळांची यात्रा करा, मग सगळ्या प्रदूषणातून तुम्ही मुक्त व्हाल असं सांगितलं. आणि त्या आज्ञेचं बलरामजींनी पालन केलं. मग बलवलाची मुक्ती म्हणजे अशा प्रकारे पद्धतीने त्यांनी केलीच, पण त्याचबरोबर तीर्थाटनही केलं. म्हणजे भगवान सुद्धा जेव्हा अवतरित झाले पृथ्वी तलावरती, म्हणजे बलरामजींच्या स्वरूपात त्यांचा विस्तार आहे, पण त्याने देखील गुरु शिष्य परंपरेनुसार पालन केलं. म्हणजे साधू, गुरु, शास्त्र यांचं म्हणजे ज्या आज्ञा आहेत तर त्या सर्वश्रेष्ठ आहेत आणि त्याचं पालन करणं आपण आवश्यक आहे. त्यानुसार त्यांनी पालन केलं. मग आता पुढे जाऊ आपण. हीच कथा आहे ती, जी मी आता रोमहर्षणाची कथा सांगितली ती इंग्लिशमध्ये स्लाइडमध्ये आहे. तर आपण पुढच्या स्लाइडवर जाऊ. त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, आता त्या बलवल जो राक्षस आहे तर त्याची जी मुक्ती आहे तर ती कशी म्हणजे कशी घडली, तर त्या बलवल जो राक्षस आहे तर त्याच्याशी भगवान जे बलराम आहेत तर त्यांनी जे आहे ते युद्ध केलं आणि त्याला मुक्ती दिली आणि त्यानंतर त्यांनी तीर्थाटन केलं. मग आता बलवलाशी पण त्यांना युद्ध करावं लागलं होतं आणि म्हणजे ते युद्ध कसं झालं किंवा काय झालं याविषयीची थोडक्यात आपण कथा अभ्यासणार आहोत. की भगवान जे आहेत बलराम त्यांनी बलवलाशी युद्ध करण्याची सगळी तयारी केली, त्यांना ऋषीमुनींनी मार्गदर्शन केलं म्हणून. आणि या असुर नेहमी काय करायचा, पवित्र स्थळावर हल्ला करायचा. मग तिथं एकदा काय झालं, मोठं शीतवादळ निर्माण झालं आणि सगळं आकाश धुळीनं माखलं होतं आणि सगळ्या वातावरणात दुर्गंधी पसरली. म्हणजे या असुरानं यज्ञस्थळावर मलमूत्र अशुद्ध वस्तूंचा वर्षाव सुरू केला. मग म्हणजे इतके झाले होते, म्हणजे असुराने काय केलं, हातात एक विशाळ त्रिशूळ घेतला आणि तिथे प्रकट झाला आणि त्याचं शरीर इतकं प्रचंड होतं. इथे इथे पहा चित्रात सगळ्यांनी, इतकं शरीर त्याचं प्रचंड आहे आणि हातात त्रिशूळ आहे. आणि ते हे सगळे यज्ञवेदीमध्ये म्हणजे यज्ञ करत असतात, तर तिथे असा घाणेरड्या पदार्थ म्हणजे सगळ्या म्हणजे प्रकारच्या म्हणजे मलमूत्र अशा सगळ्या वस्तूंचा वर्षाव त्यांनी सुरू केला आणि त्याचबरोबर ते आकाश सगळं धुळीने असं माखलं, शीत वादळासारखं निर्माण झालं वातावरण आणि तो त्रिशूळ घेऊन तिथे प्रकट झाला. मग त्याचा वर्ण अगदी कोळशासारखा होता, कोळशाचा पर्वत असल्यासारखा वाटत होता. त्याचे केस, दाढी, मिशा अशा तांब्यासारख्या ताम्रवर्णाच्या होत्या. पाय ते तांब्यासारख्या लालसर अशा ताम्रवर्ण म्हणतात त्याला, तर तशा होत्या. आणि या दाढी मिशामुळे त्याचं तोंड मोठं असं उग्र दिसत होतं. मग भगवान बलरामांनी हा असुर पाहिला आणि ताबडतोब त्याच्यावर हल्ला म्हणजे करण्याची तयारी केली आणि त्या असुराचे कसे तुकडे करता येतील असा विचार केला. बलरामांनी काय केलं, आपल्या नांगराला आणि गदेला पाचारण केलं आणि तात्काळ ते उपस्थित झाले. म्हणजे ते नांगर आणि गदा तिथं उपस्थित झाले. मग बलवल आकाशात उडत होता तेव्हा पहिल्या संधीतच त्यांनी काय केलं, आपल्या नांगराने त्याला खाली ओढलं आणि त्याला इतका क्रोध आला होता की त्याचं डोकं आहे ते त्याने आपल्या गदेनं ठेचून काढले होते. चित्रात पाहते आणि नांगराने त्याला असं खाली ओढलं आणि गदेनं डोकं ठेचून काढलं आणि बलरामांच्या या मारामुळे काय झालं, असुराचं जे मस्तकाचे हाड होते तिथं चूर्ण झालं आणि रक्ताचा प्रचंड प्रवाह व्हायला लागला, मोठ्याने ओरडू लागला तो. आणि मग धार्मिक स्थळावर म्हणजे ब्राह्मणांसाठी तो उपद्रव बनला होता, म्हणजे त्याला मृत्यू आला आणि तो जमिनीवर कोसळला. आणि मग
म्हणजे इतका मोठा आवाज झाला, म्हणजे प्रचंड पर्वत वज्राघाताने जमीनदोस्त होतो अशा पद्धतीने तो खाली कोसळला. आणि अशा पद्धतीने बलवल जो आहे तर म्हणजे त्याच्यापासून ह्या ऋषीमुनींची त्यांनी मुक्तता केली बलरामजींनी. म्हणजे नैमिषारण्य त्या विद्वान ऋषीमुनींनी त्यांना प्रार्थना केली होती की या बलवलापासून त्यांची मुक्ती होऊ दे. आणि मग बलरामजींनी या बलवलाचा म्हणजे वध केला, तेव्हा सर्व देवी देवतांनी काय केलं तर त्यांचा जय जयकार केला. आणि मग अशा पद्धतीने बलरामजींनी काय केलं की याचा वध करून आपले तीर्थाटन सुरू केलं. मग नैमिषारण्यात जाऊन त्यांनी मग आता काय केलं, कौशिकी नदीच्या काठी जाऊन पवित्र स्नान केलं. मग ते शरयू नदीच्या बाजूने गेले. मग पुढे त्यांनी शरयूच्या तीराने प्रवास केला, पुढे प्रयागला पोहोचले. मग गंगा यमुना सरस्वती यांचा संगम आहे तिथे स्नान केलं, तिथल्या मंदिरांना भेट दिली, असे त्यांनी तीर्थाटन केलं. आणि मग तीर्थाटन करून वैदिक कर्म संपन्न करून मग पुन्हा बलरामजी जे आहेत तर ते म्हणजे द्वारकेला जे आहेत ते पोहोचले. आता आपण पुढे जाऊ, पुढची आपली लीला अभ्यास होते. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. म्हणजे बलरामजींनी ते युद्धाच्या वेळेला दुर्योधनाने भीष्माला सल्ला दिला होता की असं म्हणजे मोठ्या युद्धाने तुमच्या दोघांप्रती माझा स्नेह आहे, मग तुम्ही उत्तम योद्धे आहात आणि तुम्ही अशा पद्धतीनं लढणं योग्य नाही. त्यांना दुर्योधनाची पण ताकद माहिती होती आणि भीमाची पण होती ताकद माहिती होती. प्रत्येक जण एक दुसऱ्याला ठार करण्याचा विचार करत होते. पण त्यांना बलरामजींनी दिलेले उपदेश फारसे काही आवडले नाहीत. म्हणजे बलराम युद्ध थांबवण्याच्या इच्छेने काय म्हणाले की तुम्ही मोठे योद्धे आहात त्याची मला जाणीव आहे, महान वीर म्हणून तुमची जगभर ख्याती आहे. शारीरिक बळाच्या तुलनेत भीमसेन श्रेष्ठ होता आणि दुसरीकडे गदा युद्धात दुर्योधन श्रेष्ठ आहे. मग कोणी म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी विचारात घेऊन युद्धामध्ये तुमच्यापैकी कोणीही कमी अधिक नाही. मग अशा परिस्थितीत म्हणजे कोणीही एक दुसऱ्याकडून पराभूत होण्याचा संभव फार कमी आहे. म्हणून त्यांनी काय सांगितलं होतं की तुम्ही युद्ध करण्यात कशाला वेळ घालवता, म्हणजे हवायाच वेळ घालवणार आहात, तर त्यापेक्षा असा अनावश्यक संघर्ष तुम्ही बंद करून टाका अशी माझी इच्छा आहे. म्हणजे बलरामजींना युद्ध नको होतं आणि म्हणून दुर्योधन भीम या दोघांनाही त्यांनी सल्ला दिला. त्या दोघांचंही समान हित त्यांना म्हणजे तिथे चिंतायचं होतं. पण एकमेकांविषयीच्या क्रोधाने ते दोघे इतके संमोहित होते की म्हणजे ते एकमेकाला शत्रूच समजत होते, म्हणजे एक दुसऱ्याला ठार करण्याचेच विचार करत होते. मग त्यांना बलरामजींचे उपदेश काही फारसे पचनी पडले नाही आणि एकमेकांच्या बरोबर केलेल्या दुर्वर्तनाचं त्यांना स्मरण झाल्यामुळं ते मनुष्याप्रमाणे लढू लागले. म्हणजे दोघंही म्हणजे असं त्यांची भूमिका बनली होती. ते मनुष्य जसे एक आपापसात लढतात, हे मोठे युद्ध असून सुद्धा म्हणजे सामान्य मनुष्य लढतात कुत्र्या मांजरासारखे, पण हे मोठे युद्ध असून सुद्धा असंच करतात. म्हणजे आणि अशाच पद्धतीने त्याला लढायचं आहे आणि आपला सल्ला कोणी विचारात घेत नाही. आणि आता बलरामजींना येणारा भावी काळ माहित होता की यांच्यामध्ये युद्ध घडून काय होईल, हे सगळं त्यांनी ओळखलं होतं. म्हणजे ते स्वतः भगवान आहेत, मग त्यामुळे अधिक हस्तक्षेप करणं काही म्हणजे त्यांची इच्छा नव्हती भगवान बलरामजींची. आणि त्यामुळं तिथं थांबता ते तिथून द्वारका नगरीला निघून गेले. म्हणजे त्यांनी सल्ला दिला होता पण तो भीम आणि दुर्योधनाने काही म्हणजे त्याचा विचार केला नाही. आता पुढे जाऊ आपण. त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊया आपण. म्हणजे भगवान जरी हे जे क्षत्रिय होते आणि युद्ध आणि व्यापारातून ते आता निवृत्त झाले आणि मग त्यांनी काय केलं, शांतताप्रिय ब्राह्मण आणि ऋषी मुनी प्रसन्न होतील असं त्यांनी काय केलं, विविध प्रकारच्या यज्ञांचं नियोजन केलं आणि मग ते तीर्थाटनाला निघून गेले. कारण द्वारका नगरीला परतल्यावर त्यांना माहिती होतं की पुढे आता युद्धजन्य परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि म्हणून त्यांनी ते काय केलं, त्यांनी नैमिषारण्यातल्या तीर्थाला गेले. तिथे ऋषी मुनी साधू संत त्यांच्याकडून त्यांनी त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि त्यानंतर ते तीर्थाटनाला गेले. म्हणजे अशा पद्धतीनं बलरामजी जे होते ते जरी क्षत्रिय असले तरी ते शांतता प्रिय होते. त्यांना हे युद्ध व्हावं अशी काही इच्छा नव्हती किंवा ते फारसे असे उत्सुक नव्हते युद्ध करून यांनी लढावं म्हणून. म्हणजे अशा पद्धतीनं बलरामजींची भूमिका होती. मग आता सुभद्रेच्या विवाहाची लीला आपण अभ्यासणार आहोत.
सुभद्रेचा जो विवाह आहे त्याची कथा पण खूप सुंदर आणि रोचक आहे. बलरामजींच्या ना भरपूर लीला आहेत. त्यापैकी ही एक महत्वाची लीला आहे की सुभद्रेचा विवाह कसा घडतो आणि मग बलरामजींची भूमिका तिथे काय होती, तर ती आता आपण अभ्यासणार आहोत. आता जे आता 5 वाजले ती लीला पूर्ण नाही होणार. आपण काय करू, इथे थांबूया. अजून किती स्लाइड्स आहेत जरा रेकॉर्डिंग स्टॉप कर. हरे कृष्ण. हो, त्याची रेकॉर्डिंग स्टॉप